त्याच्यापैकी अर्ज केलेले 1136 आहेत. त्याच्यापैकी 10 लाखाची जी योजना होती ती 63 लोकांनी स्वीकारलेली आहे आणि त्याच्यानंतर नोकरीला जे पात्र ठरलेत ते 578 आहेत आणि अपात्र का ठरलेत तर विभक्त कुटुंब झाल्यामुळे एका कुटुंबाला एकच नोकरी या तत्वावर आपण नोकरी दिलेली आहे. आणि सन्माननीय सदस्यांनी जे 2 महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडले की टप्पा क्रमांक 1 आणि टप्पा क्रमांक 2 हे देखील 203 लोक जी आहेत ते देखील MIDC बाकीच्या MMR रिजन मधल्या महानगरपालिकेना घ्यायला सांगणार आहे आणि एक्स्ट्रा सेक्टरची जमीन देखील आम्ही भूसंपादित करून लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पैसे देणार आहोत. अतिरिक्त 61 हेक्टर जमीन जी पाण्यामध्ये नवीन झालं त्याचं अजूनपर्यंत मूल्यांकन पण झालं नाही. आपल्याला त्याला तातडीने त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि त्यांच्या जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे आणि तो चालू दराने मिळाला पाहिजे. अध्यक्ष महोदय 61 हेक्टर जमिनीमध्ये जमीन बाधित झालेली आहे याच्याबद्दल MIDC देखील सहमत आहे. परंतु हे ॲक्विएशन करायची काही प्रोसिजर आहे. ॲक्विएशन तातडीनं आम्ही सुरू करू. ॲक्विएशनला लागणारा जेवढा वेळ आहे तेवढाच MIDC घेईल आणि त्यांचे पैसे देईल. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2. बसा बसा बसा. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 518. ठीक आहे, राखून ठेवू आपण. पुढे प्रश्न क्रमांक 4. 3 पुकारला ना आता. प्रश्न क्रमांक 4. ठीक आहे, राखून ठेवा. ठीक आहे, मंत्र्यांना बोलवतो, राखून ठेवू. अहो पण मंत्रीच नाही बोलणार काय. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 6. 5. प्रश्न क्रमांक 5. 1578. प्रश्न क्रमांक 1578. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आले आले. त्यांचाच आहे ना, कोणाचा आहे बघा. प्रश्न क्रमांक 1578. 1 मिनिट, जरा बसून घ्या, बसून घ्या जरा. मला वाटतं 4 नंबर आपण घेऊया आता. आले. प्रश्न क्रमांक 4. ठीक आहे, इथं तुम्हाला बोलायचं होतं ना 4 वर, बोला. 2560. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये कामं सुरू आहेत. हा प्रश्न अक्कलकुव्याचा आहे. या कामामध्ये अनेक गैरव्यवहार झाले याबद्दल आम्ही प्रश्न विचारलेला आहे. पण यासोबतच माझा महत्त्वाचा प्रश्न हा आहे की गेल्या 3 वर्षापासून अनेक ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे कामाचे वर्क ऑर्डर झाले, टेंडर झाले, अनेक कामं सुरू केली नाही. 2-2 वर्षापासून ही कामं सुरू झाली नाही. तर याचे कारण काय आहे आणि हे कामं कधी सुरू होणार, हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, या कामामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे आपण त्याचं थर्ड पार्टी ऑडिट करतो, पण थर्ड पार्टी ऑडिटचं सुद्धा आता कॉन्ट्रॅक्टर लोकांना त्याचं काही भीती राहिली नाही असं दिसते. अनेक रस्ते निकृष्ट दर्जाचे आहे. वारंवार तक्रारी केल्याच्या नंतर सुद्धा त्या रस्त्याच्या कामामध्ये सुधारणा होत नाही. तर यामुळे यासाठी आपण दुसरी काही अशी पद्धती अवलंबणार की ज्याप्रमाणे एखादी रस्ता जर खरंच निकृष्ट झाला असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर, त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होईल, अशा पद्धतीने नवीन काही आपण उपाययोजना करणार का, असे माझे 2 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य महोदयांनी वास्तविक पाहता या प्रश्नाच्या बाहेर जाऊन प्रश्न विचारला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, गेल्या टप्पा क्रमांक 1, टप्पा क्रमांक 2, टप्पा क्रमांक 3 अशा टप्प्यामध्ये काम होते. पहिल्या टप्प्यातली कामं झाली, दुसऱ्या टप्प्यातले कामं आता वर्क ऑर्डर झालेले आहेत आणि
3-3 वर्षापूर्वीचा जो विषय आहे त्या संदर्भात आपण स्पेसिफिक जर सांगितलं तर आपण नक्की त्या स्पेसिफिक कामासंदर्भात का चालू झालं नाही याची माहिती आपल्याला देता येईल. बाकी राहिला विषय जो रस्त्याच्या कामाच्या संदर्भातला जो विषय राहिला दर्जाच्या बाबतीत, मला वाटतंय मुख्यमंत्री सडक योजना आणि प्रधानमंत्री सडक योजनेच्या कामाच्या बाबतीत आपण अख्ख्या सभागृहाचं मत घेतलं तरी कामं चांगल्या पद्धतीची होतात अशाच पद्धतीचा मला वाटतंय बऱ्यापैकी सूर येईल. कारण ही कामं करत असताना प्राथमिक स्तरावर जेव्हा माती काम असतं तेव्हा कार्यकारी अभियंता त्याचं चेक करतो, प्रयोगशाळेत कामाच्या जागेची माहिती घेतो, द्वितीय स्तरावर गुणवत्ता निरीक्षक जो असतो तो किंवा वरिष्ठ राज्य गुणवत्ता निरीक्षक असतो तो कामाच्या खडीकरणचं काम पूर्ण होईपर्यंत त्याचा तपासणी करत असतो आणि त्याच्या 3 तपासण्या होतात त्यानंतर ती तिसरी तपासणी असते ती वरिष्ठ राज्य गुणवत्ता निरीक्षक किंवा राष्ट्रीय गुणवत्ता निरीक्षक जो सेंट्रल गव्हर्नमेंट नेमतं यांच्या याच्याखाली खडीकरण पूर्ण झाल्यापासून डांबरीकरण होईपर्यंत त्याची तपासणी केली जाते आणि ही तपासणी झाल्याशिवाय प्रधानमंत्री सडक योजना असेल किंवा मुख्यमंत्री सडक योजना असेल कुठलंही बिल अदा केलं जात नाही. त्यामुळं आपण जर स्पेसिफिक कामाच्या संदर्भात जिथं काम निकृष्ट झालेलं आहे अशी माहिती देत नक्की त्याची चौकशी करण्यात येईल. प्रकाश सोळंके जी. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री ग्राम सडक असो किंवा प्रधानमंत्री ग्राम सडक असो, आपण वर्क ऑर्डर दिलेले आहेत मंत्री महोदय, पण बऱ्याच कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांच्याकडनं अशी माहिती मिळते की काम करून सुद्धा पैसे दिले जात नाहीत आणि त्याच्यामुळं एकंदरीत कामावरती परिणाम झालेला आहे. तर याच्या बाबतीत मंत्री महोदय खुलासा करतील का की बाबा त्यांचं पेमेंट कशामुळं हे पेमेंट होत नाहीये, त्याच्यामुळे पुढची कामं होत नाहीत अशी परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, सदस्य महोदयांनी सांगितले की बऱ्याच वर्क ऑर्डर झालेल्या आहेत आणि त्या वर्क ऑर्डर झाल्यानंतर सुद्धा कामं चालू होत नाहीत. मी स्पेसिफिक आपल्याला सांगितलं की आपण स्पेसिफिक काम कोणतं काम आहे की जे काम चालू झाल्याची माहिती दिली तर त्या संदर्भात नक्की माहिती घेऊन संबंधित कॉन्ट्रॅक्टरला काम चालू करण्याच्या सूचना देण्यात येतील. आणि असं सभागृहाच्या अनेक सदस्यांचं असं मत आहे की बऱ्याच ठिकाणी वर्क ऑर्डर झाले नाही याची नक्की चौकशी आपण करू आणि ती कामं तातडीनं चालू करण्यासंदर्भातल्या सूचना संबंधित यंत्रणांना देऊ आपण. प्रशांत बम साहेब. अध्यक्ष महोदय, आपण इथे सांगितलं की 9 कामे प्रगतीपथावर आहेत. जी कामे प्रगतीपथावर आहेत त्याच्या वर्क ऑर्डरच्या मुदती सुद्धा संपलेल्या आहेत. आपला एक स्लॅब असतो, 3 महिन्यात त्यांनी 25% काम पूर्ण केलंच पाहिजे, 6 महिन्यात 50, आणि ते कसं कसं केलं पाहिजे ते सगळं ठरलेलं आहे आपल्या ॲग्रीमेंटमध्ये. त्याप्रमाणे न झाल्यामुळे त्या कॉन्ट्रॅक्टर्सना दंड लावून आतापर्यंत 3CA मध्ये काढून टाकलं पाहिजे होतं आणि जो लॉस होतो गव्हर्नमेंटचा तो आपण वसूल करून घेतो त्यांच्याकडनं, जो आपला गॅप असतो किंवा जास्ती जर दरामध्ये गेलं का तर ते केलं का, आणि जर नाही केलं तर हे 9 कामे जे प्रगतीपथावर या इथले आहेत अक्कलकुवाचे त्या कॉन्ट्रॅक्टर्सवर आणि ज्या अधिकाऱ्यांनी त्यांचं कर्तव्य बजावलं नाही त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार. माननीय सदस्य महोदयांनी जो प्रश्न विचारला आहे की 9 कामं प्रगतीपथावर आहेत आणि त्या संदर्भात त्या कामाची मुदत संपलेली आहे असं त्यांचं मत आहे. मी सदस्य महोदयांना सांगू इच्छितो की जवळजवळ 77 कामांना मान्यता देण्यात आली होती. 240 कोटी रुपयाची ती कामं होती, 77 कामं. त्यातली जवळजवळ आता पूर्ण झालेली कामाची संख्या 68 आहे. 68 कामं पूर्ण झाली आणि त्याची जवळजवळ 192 कोटी रुपये एवढा निधी खर्च झाला, त्यांची बिलं अदा केलेली आहेत. आता उर्वरित जी कामं आहेत ती 9 कामं आहेत ती प्रगतीपथावर म्हणजे अंतिम टप्प्यामध्ये आहेत. त्याचे काम पूर्णत्वाला अंतिम टप्प्यामध्ये असलेली कामं आहेत आणि ती कामं 2025 मध्ये 2025च्या मे पर्यंत पूर्ण होतील अशा पद्धतीची सध्याची स्थिती त्या कामाची आहे. त्यामुळं कामाची मुदत संपायच्या अगोदर त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करता येणार नाही आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनं कामं लेट केलेली आहेत त्यांच्यावर कारवाई तर आपण करतो. त्यांना पहिलं नोटीस दिलं, दुसरं नोटीस दिलं आणि आपल्याला माहिती आहे आपल्या कायद्याप्रमाणे 3-3 नोटीस दिल्याशिवाय आणि नोटीसची प्रक्रिया चालू संपल्याशिवाय त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करता येत नाही. त्यामुळं नक्की जर कामं उशिरा झाली असतील याचं कारण विचारण्यात येईल आणि विचारून कामं वेळेत झाली नाही तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. माझं मंत्री महोदयांना एवढंच स्पेसिफिक विचारायचं की आपल्या पंतप्रधान ग्राम सडक योजना किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना रस्त्याची क्षमता आहे
त्यात आपण ऊसाची वाहनं मोठी मोठी वाहनं जातात पण त्या रस्त्यात क्षमता नसते, मग ते क्षमता वाढवणार का म्हणजे जड वाहनं जाण्यासाठी? आणि दुसरा स्पेसिफिक प्रश्न, पंतप्रधान ग्रामसडक योजना टप्पा 4 यामध्ये फक्त 500 संख्येच्या वस्त्याच फक्त त्यात घेता येतात असं केंद्र सरकारनं काही माहिती आलेली आहे. तर या बदल करण्यासाठी, कारण राज्यात असे खूप कमी रस्ते होऊ शकतात, त्यामुळं मुख्य रस्त्यापासून गाव जोडणारे रस्ते पंतप्रधान ग्रामसडक योजनेत टप्पा 4 मध्ये घेण्यासाठी केंद्र सरकारला विनंती करणार का? माननीय सदस्य महोदय म्हणतात ते खरं आहे की किमान 500 लोकवस्तीचं अट आता केंद्र सरकारने घातलेली आहे आणि त्याच किंवा त्यातून त्यापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ठिकाणच्या रस्त्यांचा समावेश प्रधानमंत्री सडक योजनेमध्ये होतोय. या संदर्भात मध्यंतरी केंद्रीय मंत्री महोदयांच्या सोबत आमची बैठकही झाली होती आणि त्या बैठकीमध्ये मी सांगितलेलं आहे की आपण मागणी केली, महाराष्ट्राच्या अनेक राज्यांनी मागणी केलेली आहे की ती 500 लोकवस्ती ते 250 पर्यंत आणावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे आणि केंद्र सरकारकडे तसा पाठपुरावा चालू आहे. आपण म्हणला ऊसाच्या गाड्या आणि याच्या आपण जे रस्ते आता बनवतो, प्रधानमंत्री सडक योजना ते रस्ते किंवा मुख्यमंत्री सडक योजनेचे रस्ते निकष एकच आहेत. या निकषातले रस्ते मजबूत असतात आणि त्यातून ऊस वाहतुकीसाठी किंबहुना बाकी कुठल्या वाहतुकीसाठी त्या रस्त्याला अडचण येईल अशी परिस्थिती नाही. त्यामुळं हे रस्ते चांगल्या पद्धतीचे बनवण्यासाठी जे निकष सरकारनं बनवून घेतलेले आहेत त्यामध्ये ते चांगल्या पद्धतीचे रस्ते होताना आपण पाहतो. किरण लहामटे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री सडक योजनेचे रस्ते किंवा प्रधानमंत्री सडक योजनेच्या रस्त्यांना 5 वर्षाचा मेंटेनन्सचा कालावधी आहे, परंतु बऱ्याच ठेकेदारांकडून परत मेंटेनन्स केला जात नाही. खड्डे पडले त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि जो अधिकारी वर्ग आहे त्यांना पण हे मुजोर ठेकेदार मोजत नाही. तर अशा ठेकेदारांची दखल घेऊन त्यांच्यावर कारवाई करणार काय? सदस्य महोदयांनी सांगितलेलं खरं आहे की या रस्त्याच्या मेंटेनन्सची जबाबदारी संबंधित ठेकेदाराची आहे, पण या संदर्भात आपण सदस्य महोदय स्पेसिफिक असं सांगितलं काम की या कामाचा मेंटेनन्स झालेला नाही तर संबंधित कॉन्ट्रॅक्टरला त्या मेंटेनन्स करण्याच्या सूचना देण्यात येतील आणि नाही केलं तर कारवाई करण्यात येईल. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मंत्री महोदयांनी उत्तर तर एकदम उत्तम दिलेलं आहे आणि उत्तराच्या 2 नंबरमध्ये त्यांनी हे म्हटलं की हे अंशतः खरे आहे आणि राज्यात कुष्ठरोग रुग्णासाठी कार्य करणाऱ्या रुग्णालयीन तत्वावरील 13 संस्थांना दरमहा कुष्ठरोगांना रुग्णांना 2200 रुपये आणि पुनर्वसन तत्वावरील 16 स्वयंसेवी संस्थांना दरमहा 2000 इतके अनुदान दिले जाते. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी असा आहे की सध्या देशात आणि राज्यात महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये या अनुदानामध्ये किमान 5000 ते 7000 रुपये इतकी वाढ अपेक्षित होती. हा माझा या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न आहे आणि ते मांडत असताना राज्यामध्ये अध्यक्ष महोदय आज आपण जे मोहीम राबवतो त्यामध्ये 20,000पेक्षा जास्त कुष्ठरोग रुग्ण एका वर्षाच्या कालावधीत आढळतात. ही बाब अत्यंत लाजिरवाणी. अध्यक्ष महोदय, अद्यापही कुष्ठरोगांसंदर्भात अस्पृश्याची भावना असणे यासाठी ज्या मोहिमा राबवल्या जातात त्या वाढवण्याची आवश्यकता आहे. आपण काम करता, कार्यक्रम आहेत, परंतु कुठेतरी कमी पडतो आहोत. तसेच लेप्रसी उपचारार्थ आणि मार्गदर्शनासंदर्भात आवश्यक सेंटर वाढविण्याची आवश्यकता आहे आणि जनतेत जनजागृतीत वाढ करून योजनांमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, तर या संबंधाने राज्य शासन काय नियोजन करणार हा माझा दुसरा प्रश्न. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आदरणीय नितीन राऊत साहेबांनी जे काही राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलनाच्या संदर्भातले काही 2 प्रश्न जे मांडले, एका बाजूला या कुष्ठरोग निर्मूलनासाठी राज्य शासनाच्या वतीनं सातत्यानं जे काही उपक्रम घेतले जातात, विशेषतः सुप्रीम कोर्टानं यापूर्वी सुद्धा काम चालूच आहे, परंतु त्याच्यापेक्षाही सुप्रीम कोर्टानं 2014ला ज्या काही गाईडलाईन्स दिल्या त्याप्रमाणे आपण एक कायदा केलाय आणि व्यापक प्रमाणात जनजागृती करणं, औषधांची नियमित उपलब्धता असणं, नियमित सर्वे आणि आकडेवारी करण्याबद्दलचा एक कालबद्ध प्रोग्राम शासनाच्या वतीने केला जातोय. कुष्ठरोगाचे उपचार आणि खासगी शासकीय संस्थांमधून ते उपचार करण्याबद्दल सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधा उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या सर्जरी सुद्धा त्याच्या संबंधातल्या आपण करतोय
आणि सगळ्या योजनांचा लाभ सुद्धा शासकीय जो आहे तो या सगळ्या आपल्या रुग्णांना आपण देण्यासाठी प्रयत्न करत असतोय. विशेषतः आपण ज्याचा उल्लेख केला की एकूण जे यावर्षी 20,000च्या दरम्यान पेशंट्स आढळले, हे खरं आहे की साधारणतः 20,000च्या दरम्यान यावर्षी पेशंट्स आढळले. एकूण देशात आता जर बघितलं तर भारतातलं एकूण प्रमाण हे 2.17 आहे आणि तेच आपण महाराष्ट्रात बघितलं तर 0.6% आहे. अर्थात 0.6% आहे म्हणून आम्ही थांबणं हे बरोबर नाही. तर आपण ज्या सूचना दिलेत त्याप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीनं ज्या आता राबवतोय आपण योजना त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीच्या अधिक चांगल्या पद्धतीनं प्रभावी एका बाजूला अवेअरनेस असेल, जे बाकीच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी असतील या करण्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही कालबद्ध प्रोग्राम देऊ. दुसरा मुद्दा ज्याचा उल्लेख आपण केला, एक मिनिट मनीषाताई हो. दुसरा मुद्दा ज्याचा उल्लेख आपण केला, विशेषतः यापूर्वीचं जे काही अनुदान आपण त्या संस्थांना देत होतो 2012च्या नियमाप्रमाणे देत होतो, परंतु मध्यंतरी 9 फेब्रुवारी 2025 रोजी चंद्रपूरमध्ये वरोरा इथल्या आनंदवन प्रकल्पाला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी भेट दिली आणि त्याच वेळेला त्याची घोषणा केली की त्यांनी एका बाजूला 1,200 रुपयातून 2,000 रुपयाची 2,000 आणि 2,200 रुपये देत होतो, त्याच्याऐवजी 6,000 रुपये आणि त्याचबरोबर 6,200 रुपये अशा पद्धतीनं वाढ करण्याबद्दलचा निर्णय घेतला. घोषणा झाली, त्या निर्णयाप्रमाणे आमची फाईल आता फायनान्सकडे आहे. पुढच्या टप्प्यामध्ये पुढच्या 8-15 दिवसांमध्ये फायनान्स कडून निर्णय होईल आणि सगळ्या संस्थांना त्याचा लाभ मिळेल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. राज्य शासनाच्या ह्याच्याप्रमाणे कुष्ठरोग हा हद्दपार झालाय म्हणतायत, मग नवीन पेशंट कसे काय मिळतायत? दुसरा माझा प्रश्न आहे, अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात संजय नगर आणि पुष्पविहार ह्या 2 कॉलनीमध्ये कुष्ठरोगी वस्ती आहे. PAP मार्फत आम्ही त्यांना 33 घरं दिली, पण समाज अजून त्यांना स्वीकारायला तयार नाही. तर सन्माननीय मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की ज्या ठिकाणी कुष्ठरोगांची वस्ती आहे त्या जागेतच त्या लोकांचं आपण पुनर्वसन करणार का? कारण की घरं देऊन सुद्धा त्या गलिच्छ वस्तीतून ते लोक बाहेर जायला फ्लॅटमध्ये तयार नाही. त्याचं कारण आहे की समाज त्यांना स्वीकारायला तयार नाहीये. आमच्या बिल्डिंगमध्ये हे लोक नकोयत, हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे संजय नगर आणि पुष्पविहार कॉलनीमध्ये राहणाऱ्या कुष्ठरोगांची आपण शासनाला विनंती करून त्यांचं पुनर्वसन तिकडे करणार का? हा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, अध्यक्ष महोदय, आपण सर्व योजनांच्या जाहिरातीसाठी लाखो रुपये खर्च करतात, पण आपली जी मोहीम आहे कुसुम योजनेअंतर्गत आपण ह्या लोकांना कुष्ठरोगांना त्यांच्यासाठी ऍडव्हर्टाइजमेंटसाठी पैसे नाही आहेत, त्याच्यासाठी तुम्ही निधीची तरतूद करणार का? तिसरा प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महोदय, ज्या वस्तीमध्ये ज्या संस्था लोक त्यांच्याकडे जात नाही अशा वस्तीमध्ये ज्या संस्था काम करतायत त्यांना आता तुम्ही सांगितलं की 6,000 रुपये आपण देणार आहोत, त्याप्रमाणे मी त्याचं तुमचं स्वागत करते. पण त्या लोकांना सरकारी योजनेतून त्यांच्या मुलांना अनेक लाभदायी योजनाचा लाभ होत नाही, तो लाभदायी योजना कुष्ठरोगींसाठी लागू करणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मांडलेल्या 3 प्रश्नांमध्ये विशेषतः त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या स्वयंभू कुष्ठरोग वसाहतीमध्ये रुग्ण राहतात त्या सगळ्या रुग्णांना सामाजिक प्रतिष्ठा मिळायला पाहिजे. साहजिकच हा विषय या विषयाशी अनुषंगिक नसला तरी ती जबाबदारी आपली आहे आणि आम्हा सर्वांचीच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अधिवेशनाच्या काळामध्ये त्या संबंधित यंत्रणांना बरोबर घेऊन एक बैठक घेतली आणि जरच्या आवश्यक त्या सूचना आणि निर्देश दिले तर अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती काम होईल. कारण आता अलीकडे एका बाजूला आपण खूप चांगल्या पद्धतीनं कुष्ठरोग निर्मूलन मोहीम घेतलेली जी आहे त्यामुळे खूप चांगलं काम झालं, पण अशा वेळेला जिथं पेशंट्स असतील किंवा जिथं हे रुग्ण असतील त्या रुग्णांना सुद्धा योग्य पद्धतीची वागणूक मिळण्याच्या दृष्टीनं अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय सरकार घेईल. दुसरा मुद्दा आपण जो सांगितला की ज्याच्यामध्ये आपण सांगितलं की पेशंट्स 20,000 झालेत म्हणजे पेशंट्स वाढत आहेत. खरं म्हणजे पेशंटची तपासणी म्हणजे जसा सर्व्हे करू तसे पेशंट्स वाढत आहेत. आपण बघितलं तर मधल्या टप्प्यात अशी परिस्थिती होती की कोरोनाच्या पिरियडमध्ये आपण पेशंट तपासणी कमी केली होती, त्या दरम्यान पेशंटच दिसत नव्हते. परंतु आपण जी मोहीम घेतली आणि त्या मोहिमेच्या माध्यमातून ज्यावेळेला सातत्यानं तपासणी करतोय त्यावेळेला पेशंटची संख्या वाढते. मगाशी ज्या प्रश्नाला उत्तर आदरणीय राऊत साहेबांच्या मी दिलं तोच महत्वाचा मुद्दा आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं अजून सुद्धा सर्वेक्षण, अवेअरनेस आणि ऍक्टिव्हिटी आम्ही वाढवल्या पाहिजेत, ते आम्ही वाढवतो.
आणि तिसरा कुसुमसाठीच्या जाहिरातीबद्दल आपण बोललात। राज्यातल्या आरोग्य विभागाच्या सगळ्याच जाहिराती यानंतर इतक्या प्रभावी दिसतील की निश्चितपणे आजपर्यंत आरोग्य विभागाचं काम फक्त चुकीचंच छापलं गेलं, आता इथून पुढे आरोग्याचं अतिशय चांगलं काम सुद्धा सगळ्या पेपरमध्ये दिसतील एवढं सांगेन। सुलभाताई खोडके। अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला या ठिकाणी विचारायचे की या ठिकाणी कुष्ठरोग निर्मूलनासाठी महाराष्ट्रातली पहिली आमची अमरावतीला दादासाहेब पटवर्धन यांनी चालू केलेली संस्था आहे। परंतु ही संस्था चालत असताना ही 76 वर्षाची जुनी संस्था आहे आणि यामध्ये हे करत असताना या अनेक कुष्ठरोगींच्या ज्या काही समस्या तेव्हा निर्माण झाल्या होत्या त्यासाठी निर्मूलन करण्यासाठी गवई आयोगाची सुद्धा स्थापना केली होती। परंतु आज या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी फक्त त्या अनुदान मिळतं प्रति व्यक्ती 2021 रुपये, आता आपण 6000 केले त्याबद्दल आपलं अभिनंदन करते। परंतु आज जी संस्था आहे तीच फक्त पदाधिकारी आणि सहकाऱ्यांच्या भरोशावर ही संस्था चालत आहे, म्हणजे त्या ठिकाणी भरपूर अडचणी आहे। आणि या ठिकाणी आपण सांगितले 9 मार्च या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आनंदवनला गेले होते आणि आनंदवनला त्यांनी जाहीर केलं की आनंदवनसाठी 10 कोटी रुपये आपण जाहीर केलेले आहे। म्हणून माझे या ठिकाणी मंत्री महोदयांना आणि शासनाला विनंती आहे की तपोवन ही सारखी संस्था ही 76 वर्ष जुनी आहे, या संस्थेला सुद्धा खूप अडचणी आहे, म्हणून अशाच पद्धतीने 10 ते 15 कोटी रुपये आपण आमच्या या तपोवनच्या कुष्ठरोगांच्या संस्थेसाठी आपण देणार का? त्यासोबतच दुसरा महत्त्वाचा या ठिकाणी महत्त्वाचा जो विषय आहे की या ठिकाणी शासनाने पुनर्वसन कमिटी स्थापन केली आणि ही पुनर्वसन समिती स्थापन करत असताना अनेक संस्थेमधले त्या ठिकाणी घेतले, पण तपोवन सारखी एवढी जुनी संस्था असताना तिथल्या कुठल्याही एका व्यक्तीला त्या संस्थेवर घेतले नाही, म्हणून त्या तपोवनच्या समस्या मांडण्यासाठी कोण राहणार आहे? म्हणून मला या ठिकाणी मी शासनाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांना त्या संदर्भात पत्र दिलं की या ठिकाणी तपोवनचे अध्यक्ष असेल किंवा तिथल्या समितीचा एखादा व्यक्ती जर त्या कमिटीमध्ये घेतला तर निश्चितच त्या ठिकाणी आमच्या तपोवनाला सुद्धा न्याय मिळणार। म्हणून ज्या ठिकाणी मी ते पत्र दिलंय त्याला सुद्धा आपण त्या ठिकाणी पत्राच्या माध्यमातून त्याला सुद्धा या त्या कमिटीवर आपण घेणार का आणि किती दिवसात घेणार, म्हणजे जेणेकरून आमच्या या संस्थेला तपोवन संस्थेला न्याय मिळेल। म्हणून 10 कोटी रुपये देणार का आणि त्यासोबत या कमिटीमध्ये आमचा सदस्य आपण घेणार का, हे 2 प्रश्नाचं उत्तर द्या। अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जे काही प्रश्न मांडलेत विशेषतः या ठिकाणी त्यांनी सांगितले की तपोवनला सुद्धा 10 कोटी मिळावेत। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वरोराला गेले होते, ते आनंदवनला गेले होते। खरं तर या क्षेत्रामध्ये बाबा आमटे आणि त्यांच्या कुटुंबाचं खूप काम आहे, त्यामुळे साहजिकच त्याच पद्धतीने त्या ठिकाणी या घोषणेचं त्यांनी घोषणा केली आणि 10 कोटी रुपये आपण त्यांना देतोय। निश्चितपणाने या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या संस्थांसाठी सुद्धा प्रोत्साहित करण्यासाठी जे काही करता येईल तेवढ्यासाठी शासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करेल। या सगळ्या संस्थांची सुद्धा बैठक अधिवेशनाच्या नंतर आपण घेणार आहोत। त्यांच्या उणिवा, त्यांच्या सूचना आणि त्यांना वेगवेगळ्या कमिट्यांच्या माध्यमातून अजूनही प्रभावीपणाने जी काही सगळी कामकाज करायचं आहे त्यासाठी त्यांचा उपयोग करून घेण्याच्या दृष्टीनं आपण सर्वांना सोबत घेऊन जितकं चांगलं काम करणारे लोक असतील त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने संधी देऊ। पुढे प्रश्न क्रमांक 5। कोण घेत आहे? 2560। बोला। अध्यक्ष महोदय, सुधारित उत्तर वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, आरोग्य सेवा आयुक्त आणि वैद्यकीय शिक्षण आणि औषध द्रव्य विभागामार्फत हाफकिन या संस्थेला सन 2017-18 ते 22-23 या कालावधीसाठी आपल्या सरकारच्या ज्या काही वैद्यकीय संस्था आहेत त्या संस्थांना औषध पुरवठा आणि वैद्यकीय उपकरणांचा पुरवठा करण्याचं काम त्या ठिकाणी दिलेलं गेलं होतं। या औषधांची खरेदी या संस्थेनं जवळपास फक्त 29% औषधांचा पुरवठा या शासनाच्या वैद्यकीय संस्थांना केला, जवळपास 71% औषधांचा पुरवठा त्या ठिकाणी केलाच नाही आणि म्हणून अनेक वैद्यकीय संस्थांची त्या ठिकाणी औषधांची टंचाई निर्माण झाली। वैद्यकीय उपकरणांच्यामुळे देखील अनेक वैद्यकीय संस्थांमध्ये अडचणी निर्माण झाल्या आणि म्हणून कॅगच्या अहवालामध्ये या हाफकिन संस्थेवर एक ठपका ठेवला गेला आणि त्या ठपक्यामुळं निश्चितपणे मला या माध्यमातून एक स्पेसिफिक असा प्रश्न विचारायचा आहे की हाफकिननी आपलं कॅगनी ठेवलेला जो ठपका आहे त्या ठपक्याप्रमाणे संबंधित अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली, कारवाई केल्यानंतर
हाफकिन या संस्थेतील दोषी अधिकाऱ्यांच्या विरोधात कोणती कारवाई करण्यात आली, हा एक माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि या सगळ्या प्रकारानंतर महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण मार्फत शासनानं चांगल्या गुणवत्तेचे औषध पुरवठा होण्यासाठी नवीन काही धोरण करणार आहे काय, आणि याबाबत काही समयसीमा निश्चित होणार आहे काय, जेणेकरून वेळेत रुग्णांना औषध पुरवठा मिळेल. बसा. अध्यक्ष महोदय, खरं आहे की आपण 17, 18 आणि 22-23 या कालावधीमध्ये आपण हाफकिन महामंडळाकडं त्यांचा जो खरेदी विभाग आहे त्याच्याकडं सगळ्या वैद्यकीय शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य विभागाची औषधाची आणि उपकरणांची खरेदीची सोपवलेली होती. परंतु ते वेळेत त्यांनी खरेदी केली नसल्यामुळं आता आपण पाहाल की वैद्यकीय शिक्षण विभागानं 2653 कोटी रुपये त्यांना दिले होते. पैकी 1318 कोटी खर्च झाले. 957 कोटी 12 लाख त्यांनी शासनाला प्रलंबित केले, परत केले, आणि ही खरेदी झालीच नाही. आता यानंतर शासनाने निर्णय घेतला 17-18 साली की या हाफकिनच्या मार्फत खरेदी होत नाही म्हणून 23 पासून वस्तू खरेदी प्राधिकरण स्थापन केलं मुख्यमंत्र्यांच्या आदेशाखाली. आता वस्तू प्राधिकरणामार्फत आपण उपकरणांची आणि औषधाची खरेदी करतो. मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही तिन्ही मंत्री हे त्याचे उपाध्यक्ष आहोत. मी सार्वजनिक आरोग्य आणि अन्न आणि औषध प्रशासन. आता या खरेदीची जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित सुरू आहे. मला वाटतं त्यालाही आता आम्ही पैसे दिलेले आहेत. मला वाटते आता 103 आणि 112 हे 23, 24 आणि 25 मध्ये दिले आपण. त्यांनी जवळजवळ आता 70% त्यांनी खरेदी केलेली आहे. आणि मला वाटतं की तुला खरेदी करण्यासाठी आपण त्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आता यामध्ये जे पैसे परत दिले ते औषधाचे जास्त आहे. या 900 कोटीपैकी 700 कोटी हे उपकरणांचे होते. त्यामुळे औषधं गेली नाहीत आणि त्यामुळं दवाखान्यात त्रास झाला असं नाही. परंतु आता हाफकिनकडून ही व्यवस्था आपण काढून घेतलेली आहे आणि वस्तू प्राधिकरणाला 22-23 पासून दिलेली आहे. अजय चौधरीजी. धन्यवाद अध्यक्ष महोदय, हाफकिन संस्था ही जगातील अत्यंत नामवंत अशी संस्था आहे. अनेक प्रकारच्या औषधाची आणि जीवनरक्षक लसींची निर्मिती हाफकिनमध्ये होते. आज अनेक औषधांचा अध्यक्ष महोदय तुटवडा आहे. असं असतानाही वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाने 2017, 2018 ते 2023 या कालावधीत हाफकिन महामंडळाला दिलेला निधी पूर्ण क्षमतेने खर्च केला नाही. जो न खर्च करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती आपण कारवाई करणार का? माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे. हाफकिन महामंडळाने शासनाकडे अध्यक्ष महोदय 150 कोटीचा निधी मागितलाय, हे खरं आहे का? माझा तिसरा प्रश्न आहे. शासनाने हाफकिन महामंडळाचे कोविड कालावधीमध्ये केलेल्या कामाचे 16 कोटी रुपये आणि औषध पुरवठ्याचे 11 कोटी थकवले आहेत, हे खरं आहे का? आणि माझा शेवटचा चौथा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने हाफकिन महामंडळाचा निधी थकवल्यामुळे हाफकिन महामंडळातील कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास विलंब होत आहे, हे खरं आहे का? अध्यक्ष महोदय, आता आमच्या विभागाचा जो प्रश्न आहे की हाफकिनला आपण ही खरेदी करण्यासाठी औषधं आणि उपकरणं दिलेली होती. त्यांनी ती वेळेत केली नाही. त्याची अनेक वेळा आम्ही आणि अनेक वेळा सभागृहात चर्चा झाली. त्यावेळी त्यांनी अशी उत्तर दिली की बाबा त्याला प्रतिसाद आला नाही, एकच टेंडर आलं, असे अनेक झाल्या. त्यामुळं आपण ती सगळी आता प्रक्रिया काढून घेतली. आता आपण वस्तू प्राधिकरण तयार केलं आणि त्याच्यामार्फत आपण खरेदी करतो. आता सन्मान्य सदस्यांनी जे हाफकिनबद्दल जे प्रश्न विचारलेले आहेत तर तो विभाग माझ्याकडे नाही, तो तुम्ही निश्चितपणे ती माहिती पटलावर ठेवू. मी आता ते सांगितलं की तो विभाग नाही, ते पटलावर ठेवून. पण त्यांची उत्तरं ठरलेली होती की त्याला निविदा आल्या नाहीत, एकच निविदा आली, निविदा प्राप्त झाली नाही. आणि आता हाफकिन ही संस्थेकडनं आपण काम काढून घेतलेलं आहे. आता 22-23 पासून आपलं काम त्या वस्तू प्राधिकरणाकडनं सुरू आहे. कसल्याही परिस्थितीचा औषधाचा आता तुटवडा नाही. आपण आता डीलला सुद्धा अधिकार दिलेले आहेत. ठीक आहे.
नाही नाही चौधरी साहेब एक मिनिट बसून घ्या. बघा मंत्री महोदयांना आपण जो प्रश्न विचारलेला त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. एक मिनिट ऐकून घ्या. आता हाफकिन मध्ये जर का अनियमितता झाली असेल तर ही संस्था ज्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते त्या संदर्भित माहिती त्या मंत्रालयाने अधिवेशन संपण्यापूर्वी सभागृहात मांडावी. देतो. महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय उत्तरामध्ये सांगतायत की 2017 ते 2018 ते 2022-23 पर्यंत 2653.77 कोटी रुपये हे निधी आपण हाफकिनकडे वळवला होता वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाने. अध्यक्ष महोदय 1318 कोटी रुपये खर्च झाले. अध्यक्ष महोदय 2653 मधनं 1318 काढले तर 1335 कोटी राहिले पाहिजे. हे सांगतात 957 कोटी राहिले. अध्यक्ष महोदय राहिले पाहिजे. अध्यक्ष महोदय 2653 पैकी 1318 खर्च केले तर 1335 राहिले पाहिजे. हे म्हणतायत 957 कोटी राहिले. त्यापैकी 378 कोटी रुपये पैकी आता त्याच्यामध्ये परत 957 कोटी एवढा अखर्चित निधी शासनाकडे परत केला. उर्वरित 378. अध्यक्ष महोदय 957 प्लस 378 पैकी 296 कोटी रुपये हे बॅलन्स बिल साठी देणार आहेत. अध्यक्ष महोदय ही टोटल जी रक्कम राहते अध्यक्ष महोदय ती 1335 कोटी राहते. हे हिशोब कशाचा देतात अध्यक्ष महोदय? 957 कोटीचा आणि 378 कोटी वेगळे काढून सांगतायत. माननीय मंत्री महोदयांनी केवळ याचा खुलासा करावा. अध्यक्ष महोदय, नाही हा विषय माहिती आहे. सन्मान्य सदस्यांनी जे विचारलं त्यामध्ये एकूण 2653 हा वैद्यकीय शिक्षण विभागाचा निधी हाफकिनला दिला होता आणि सार्वजनिक आरोग्य विभागाचा 1731 कोटी रुपये दिला होता. त्यापैकी त्यांनी 1318 कोटी वैद्यकीय शिक्षण विभागाची खरेदी केली आणि आरोग्य विभागाची 1400 कोटी रुपये केली. वैद्यकीय शिक्षण विभागाचे 957.12 हे शासनाला परत केले आणि आरोग्य विभागाचे 268 कोटी परत केले. आता प्रलंबित देयके आहेत त्यांनी खरेदी केलेले ते 263 कोटी 296 कोटी जे आहेत तो त्यांच्याकडे पैसा आहे. आता शिल्लक निधी जो आहे तो 82. उत्तर होऊ दे. अध्यक्ष महोदय हाफकिन महामंडळाला वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाशिवाय सार्वजनिक आरोग्य व राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत पैसे दिले आहेत. हे पैसे आपल्या शासकीय औषधालयासाठी नाही, रुग्णालयासाठी नाही. हे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाशिवाय सार्वजनिक आरोग्य विभाग व राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत अध्यक्ष महोदय पैसे दिलेत 1700 कोटी रुपये. 1731 त्यापैकी 1400 खर्च केले आणि 331 त्यापैकी राहिलेत. अध्यक्ष महोदय आणि हे जे पैसे दिलेत अध्यक्ष महोदय हे 2653 कोटी एवढा निधी औषधे, सर्जिकल साहित्य, रसायने, उपकरणे इत्यादी बाबीच्या खरेदीसाठी उपलब्ध करून दिला आहे. त्यापैकी 1318 कोटी खर्च झाले. 1318 कोटी खर्च झाले 2653 मधनं तर 1335 कोटी राहतात. हा वेगळा वेगळा आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मंत्री महोदय या संदर्भामध्ये पाहिजे तर हा प्रश्न राखून ठेवा. यांना डिटेल्स विचारा अध्यक्ष महाराज, कारण याच्यामध्ये डिफरन्स फार मोठा आहे. अध्यक्ष महोदय डिफरन्स फार मोठा आहे. त्यांचं उत्तर पूर्ण होते आधीच तुम्ही लोक उभे राहा. मी उत्तर करेक्ट दिलेलं आहे. त्यांनी पेन घेऊन बेरीज करावी त्याची. 2653.77 हा वैद्यकीय शिक्षण विभागाचा निधी, त्यापैकी 1318.24 त्यांनी खर्च केला. 957.12 हे शासनाकडे त्यांनी जमा केले. 296 त्यांची प्रलंबित देयकासाठी त्यांच्याकडे पैसे शिल्लक आहेत आणि 82.41 हा शिल्लक निधी त्यांच्याकडे शिल्लक आहे. सार्वजनिक आरोग्याचं 1731 कोटी रुपये त्याला दिले होते. 1400 खर्च झाले. 268 कोटी शासनाकडे परत केले आणि शिल्लक निधी त्यांच्याकडे आता 63 कोटी आहे. त्याचा बेरीज करावी हे बरोबर आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये उत्तर दिलेलं आहे आणि हॅफकिनच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय बऱ्याच वेळेला आपण तक्रारी ऐकलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझा एक प्रश्न आहे की आपल्याकडे जेम पोर्टल आहे, गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस, आणि जेम पोर्टलद्वारे आपण केंद्र सरकार राज्य सरकार खरेदी करतं.
हॅफकिनला जर ही खरेदी वेळेवर गतिमान पद्धतीनं कार्यक्षमतेनं आणि पारदर्शकपणे जर अध्यक्ष महोदय ही जर खरेदी करता येत नसेल आणि पुरवठा करता येत नसेल, कोविडमध्ये सुद्धा जेम पोर्टलचा आपण मोठ्या प्रमाणामध्ये त्या काळामध्ये उपयोग केला, आपल्यालाही त्याची कल्पना आहे, तर ही खरेदी याला गतिमान करण्यासाठी, कार्यक्षम करण्यासाठी आणि पारदर्शक करण्यासाठी मंत्री महोदय गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस जेम पोर्टलचा विचार करतील का, हा माझा प्रश्न आहे. ही व्यवस्था आपण ठेवलेली नाही. आपण वस्तू प्राधिकरण मुख्यमंत्री महोदयांच्या अधिकारी आता प्राधिकरण तयार केलेलं आहे. त्याशिवाय तामिळनाडूमध्ये सुद्धा अतिशय चांगली व्यवस्था आहे, त्याचाही आमचे अधिकारी जाऊन आता अभ्यास करून आलेले आहेत. तर आता हाफकिनकडून आता आपण खरेदी करत नाही, आता जेम पोर्टलवर ते करतातच. म्हणजे वस्तू प्राधिकरण, आता वस्तू प्राधिकरण एक आपण त्रयस्थ संस्था तयार केलेली आहे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, आणि ते जेम पोर्टलवर सुद्धा आता जे आपण अधिकार दिलेले आहेत ते खाली डीनना आपण औषध खरेदीचे अधिकार दिलेले आहेत, त्यांना सांगितले जेम पोर्टलवरचं औषध खरेदी करा, ते जेम पोर्टलचा वापर करतायत. अध्यक्ष महोदय, आपण म्हणालात इथं हाफकिन हा विभाग बघणारे मंत्री महोदय नाहीत म्हणून त्याच्या बाबतीत चर्चा करायला नको, पण मी विनंती करतो की त्याच्याबद्दल चर्चा नक्कीच अधिवेशन होण्यापूर्वी व्हावी. पण इथं उत्तर देत असताना मंत्री महोदय नाही, थांबा जरा. अध्यक्ष महोदय, जसं हाफकिनमध्ये गडबड आहे तसं आज या स्पीकरमध्ये सुद्धा गडबड झालेली आपण सगळ्यांनी अध्यक्ष महोदय बघितली. अध्यक्ष महोदय इथं उत्तर देत असताना मंत्री महोदय म्हणाले की हाफकिनमध्ये डिलेट खरेदी होत होती, वेळ लागत होता, नाही तर बऱ्याच काही गोष्टी होत्या. आता त्याच्यात बोलायचं नाही कारण मंत्री महोदय इथं त्या विभागाचे नाहीयेत. पण अध्यक्ष महोदय, मला एक प्रश्न अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना इथं करायचा आहे की त्यांनी सांगितलं हाफकिन चांगल्या पद्धतीने चालत नव्हतं, नाही तर तिथे वेळेवर खरेदी केली जात नव्हती, म्हणून एक वेगळं महामंडळ त्या ठिकाणी काढण्यात आलं. 2024-25 पासून तिथे खरेदी सुरू केली. मग अध्यक्ष महोदय, आपण एखादं महामंडळ काढत असेल की एफिशियन्सी आणण्यासाठी, तर आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये या प्राधिकरणासाठी 181 कोटी रुपये आणि 30 लाख रुपये देण्यात तरतूद करण्यात आली. आणि खर्च अध्यक्ष महोदय किती झाला ते 41 कोटी, म्हणजे किती झालं 23 कोटी. म्हणजे हाफकिन जे करत होतं
तेच या महामंडळाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय होत असेल, औषध न मिळाल्यामुळे जर गरिबाचा जीव तिथं जात असेल तर पूर्णपणे सरकार त्याला जबाबदार आहे. तर मला एक पॉइंटेड प्रश्न अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना इथं केलेला आहे, करायचा आहे की हाफकिनला पर्याय म्हणून तुम्ही ही संस्था तिथे सुरू करता आणि त्या संस्थेमध्ये सुद्धा फक्त आतापर्यंत 23% निधी जर खर्च केला जात असेल, मग बाकीचा जो खर्च निधी का खर्च केला नाही आणि न खर्च केल्यामुळे जे गरिबापर्यंत औषधं पोहोचली नाहीत, त्याच्यामध्ये जर कोणाचा मृत्यू नाही तर काय झालं असेल तर याला पूर्णपणे सरकारला जबाबदार धरायचं नाही का, असा माझा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, वस्तू प्राधिकरणाला 2023 पासून आपण 2023-24 ला 103.59 लाख रुपयाचा निधी दिला. त्यांनी 75 कोटीची खरेदी केली आणि 28 कोटीचे त्यांच्याकडे त्यांनी टेंडर काढलेले आहेत. 24-25 ला 112 कोटी रुपये दिले, त्यांनी 6.44 कोटीची खरेदी केली. 106.40 त्यांनी खरेदी केली आहे, कारण आमच्याकडनं निधी देण्यात आलेला नाही, त्यामुळे त्याचं झाले त्यांनी खरेदी व्यवस्थित केलेली आहे. आता सन्मान्य सदस्य रोहित पवारांनी जो विषय मांडला की आपण नांदेडच्या घटनेनंतर आपण एकूण औषधाचे जे पैसे आहेत, निधी आहे, तो आपण 30% अधिष्ठाता डीनलाच वर्ग करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे ते खरेदी करतायत. त्यानंतर जिल्हा नियोजन मंडळ जे पैसे देतं ते सुद्धा डीनलाच अधिकार दिलेले आहेत. त्याशिवाय महात्मा फुले आणि इतर जे योजनामधून पैसे येतात त्याचेही पैसे हे डीनलाच आम्ही खरेदी करण्याचे अधिकार दिले आहेत. त्यामुळं आज तुम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये कुठल्याही औषधाची कमतरता नाही. नाना भाऊ बोला. अध्यक्ष महाराज, हा महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महाराज. आणि रोहित पवार साहेबांनी जो प्रश्न विचारला या ठिकाणी की खरेदी केली जात नाही आणि त्यामुळे औषध पुरवठा सामान्य रुग्णाला मिळत नाही अशा पद्धतीची भूमिका मांडली आणि 23% खर्च आपण केला. अध्यक्ष महाराज, हे महामंडळ नेमण्याचं कारण काय की या हाफकिन या संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात गडबड चालायची आणि म्हणून शासनाने एक महामंडळ नेमलं आणि त्या सगळ्या याच्यातली कारणं, त्याची एक समिती त्यावेळेस आपण तयार केलेली होती. ही गोष्ट खरी असेल, ही समितीचा अजूनही तुम्हाला अहवाल सादर झालेला नाही, त्याची माहिती सुद्धा अजूनपर्यंत आपल्याला मिळाली नाही. त्या समितीचा नेमका अहवाल काय आणि त्याच्यातल्या काय त्रुट्या त्यांनी समितीने काढलेल्या होत्या ते आपण सांगितलं पाहिजे. या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सर्जिकल साहित्य, रसायने, उपक्रमे इत्यादी बाबींचं खरेदीसाठी उपलब्ध करून दिलं आहे. कारण की औषध हे तर महत्वाचं अध्यक्ष महाराज, पण ऑपरेशन ज्या होतात त्या ऑपरेशन मध्ये सुद्धा साहित्य जे खरेदीचे असतात, सर्जिकल साहित्य म्हणजे रसायने वगैरे, हे सगळे अध्यक्ष महाराज रुग्णांना त्या ठिकाणी ते तुमच्या हॉस्पिटल त्या रुग्णांना सांगतात की तुम्ही घेऊन आणा, आमच्याजवळ सामान नाही आहे. अनेक लोक मृत्युमुखी पडतात. लोकांच्या जीवाशी खेळायचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही. नाना प्रश्न घ्या. हे प्रश्न झाला, प्रश्नावरच आहे अध्यक्ष महाराज. हा महत्वाचा गंभीर प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे. भाषण नाही अरे, जनतेच्या प्रश्नाबद्दल तुम्हाला गंभीरता नसेल तर मला काय करायचं नाही, मी बसून जातो. बोला, जर तुम्हीच करा कारभार. तुम्हाला लोणीकर साहेब, तुम्ही सिनियर सदस्य आहात. जनतेचा प्रश्न आहे, सगळीकडेच येतं आपल्याला, सगळ्यांनाच भोगावं लागतं आपल्याला. आपल्याकडे लोक सगळे आपल्याकडेच येतात. तुम्हाला ते सांगत आहे. माझा प्रश्न एवढाच आहे की 23% खरेदी आपण का केली त्याचं उत्तर दिलं पाहिजे. समितीचा अहवाल काय आलेला होता या भ्रष्टाचारामधला तो आपण सांगितला पाहिजे. आणि आता महाराष्ट्रामध्ये कुठल्याही हॉस्पिटल्समध्ये औषधी पुरवठा तुम्ही सांगता, आम्हाला रेकॉर्डवर नेहमी येतं, सरकार कोणाचे असो ते म्हणले की आमच्याजवळ औषध मुबलक आहे, पण हॉस्पिटलमध्ये गेलं तर ते मिळत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी अद्ययावत करण्यासाठी शासनाच्या उपाययोजना सांग. अध्यक्ष महोदय, मगाशीच मी सांगितलं की हा 23% पुरवठा झाल्यामुळं आपण वस्तू प्राधिकरण नेमलं, हे हाफकिनकडनं काम काढून घेतलं. मी सन्मान्य सदस्य नाना पटोलेला विनंती करेन की त्यानंतर आपण वस्तू प्राधिकरण केलं, त्याची समिती जी ते म्हणतायत त्याचा काय अहवाल माझ्याकडे आहे, मला मिळाला तर मी प्रकटावर ठेवीन, कारण त्याची माहिती माझ्याजवळ आज नाही. परंतु मी एक सांगतो, नाना पटोलेंची एक समिती नेमू आणि त्यांनी वैद्यकीय महाविद्यालय सगळ्या हॉस्पिटलमध्ये जावं आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये औषध नाही दाखवावं ते सांगतील ते मी ऐकायला तयार आहे. चला पुढे जाऊया.
शेवटचा प्रश्न बोला. अध्यक्ष महोदय, सदर प्रश्नाच्या विषयाच्या बाबतीमध्ये औषध कमी प्रमाणामध्ये खरेदी करण्याच्या विषयाच्या बाबतीमध्ये हा प्रश्न मांडला गेला आहे. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन मंत्री महोदयांना माझा एक प्रश्न आहे की बऱ्याच वेळा शासकीय रुग्णालयांमध्ये दिल्या जाणारी जी औषधं आहेत ती दर्जेदार नसणं आणि त्याच्यावरती सदर प्राधिकरणाच्या बाबतीमध्ये शासन क्वालिटी कंट्रोलच्या बाबतीमध्ये म्हणजे आपण बघतो की आपण जेव्हा आजारी पडतो तेव्हा आपण वेगवेगळ्या कंपन्यांच्या ब्रँडेड कंपन्यांची आपण औषधं घेत असतो. आता आपण जेनेरिक मेडिसिन्सकडे नक्कीच गेलेलो आहोत, परंतु आपण सरकारी दवाखान्यांमध्ये जे काही औषधं पुरवठा करतो त्याच्यावरती जशा पद्धतीने आपण कुठली प्रोफिशियन्सी वगैरे टेस्ट करत असतो, NABL अक्रेडिटेशन वगैरे करत असतो, तेव्हा ह्या औषधांमध्ये पुरवठा करत असताना क्वालिटीच्या बाबतीमध्ये सरकार ह्याच्या बाबतीमध्ये काही धोरण तयार करणार का आणि चांगल्या क्वालिटीची औषधं घेण्याच्या दृष्टिकोनातून सरकार त्याच्यावरती काही निर्बंध आणणार का? सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी मगापासून सांगण्याचा प्रयत्न करतोय की आता ही आपण खरेदीची व्यवस्था वस्तू प्राधिकरण नेमलेली आहे, त्यांच्या 2-3 कमिटी आहेत, प्रत्येक स्तरावर ते तपासतात, खरेदीची क्वालिटी तपासतात, सगळे तपासतात. ठीक. सन्मान्य सदस्य जे सांगतायत त्याची योग्य ती पुढे कारवाई करू. ठीक आहे. सन्मान्य मंत्री महोदय, सभागृहाची साधारण भावना अशीच दिसते आहे की सरकारी दवाखान्यांमध्ये औषधाचा तुटवडा आहे आणि त्याचा दर्जा पण पाहिजे तसा नाहीये. त्यामुळे आपण सांगितल्याप्रमाणे एक आमदार, 2 आमदार, 3 आमदारांची एक समिती करून त्यांना स्पेसिफिकली हा दौरा करून कुठच्या हॉस्पिटल्समध्ये ही कमतरता भासवते ह्याची आपण संपूर्ण माहिती ही शासनाकडे द्यावी. तर आपण 15 दिवसात ही समिती स्थापन करून त्यांना त्याबद्दल कार्य करायची सोय करावी. तुम्हाला यांना पण घ्या त्या समितीमध्ये. प्रश्न क्रमांक सर्पदंशावरती इंजेक्शन उपलब्ध नाही सांगितलं ना. आता समिती माहिती अतिशय महत्वाचं आहे. बाकी औषध आपण समजू शकतो, पण स्वानदंश आणि सर्पदंशावरती इंजेक्शन तपासा ठीक आहे. नाहीये त्यांना. प्रश्न क्रमांक 6 1368. प्रश्न क्रमांक 6 1368. प्रश्न क्रमांक 6 1368. कोण आहेत मंत्री? कोण आहेत? अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, यवतमाळ जिल्ह्यात खैरगाव प्राथमिक आरोग्य केंद्र, सावरगाव तालुका कळंब, तसेच अकोला बाजार तालुका यवतमाळ, घारपळ तसेच इतर ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रात ग्लासियर फार्मास्युटिकल्स प्रायव्हेट लिमिटेड अमरावती या कंपनीकडून पुरवठा करण्यात आलेला ग्लायसिकल B12 या कॅल्शियमच्या सीलबंद सिरपला बुरशी लागल्याने निदर्शनास आले आहे, हे खरे आहेत का? तसेच राज्यातील सरकारी रुग्णालयात विशेषतः नागपूर, बीड, यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुणवत्ता नसलेल्या औषधाचा पुरवठा करण्यात आला. हा धक्कादायक प्रकार माहे डिसेंबर 2024 मध्ये व दरम्यान निदर्शनास आला, हे खरे आहे का? असल्यास या प्रकरणी शासनाने चौकशी करून दोषी असलेल्या पुरवठा कंपनी व संबंधित अधिकाऱ्यावर कोणती कारवाई केली? नसल्यास विलंबनाचे कारण काय? तसेच माझा दुसरा पूरक प्रश्न असा आहे की यवतमाळ जिल्ह्यात वणी विधानसभा क्षेत्रात ग्रामीण रुग्णालयात 30 खाटाचा बेड सुरू आहे आणि त्यानंतर 100 खाटाचा प्रस्ताव आपल्याकडे गेलाय. 2021 मध्ये आपला हा मंजूर झालाय आणि हा मंजूर झालेला प्रस्ताव अजूनपर्यंत का चालू झाला नाही याबाबत आपण या सभागृहाला माहिती द्यावी. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे, यवतमाळ जिल्ह्यातल्या खैरगाव, सावरगाव आणि घारपळ अशा 3 ठिकाणी जे काही औषध पुरवठा केला होता त्या औषध पुरवठ्याबद्दलच्या ज्या काही बुरशी लागण्याचं निदर्शनास आलं होतं त्या संदर्भातली तपासणी, त्या संदर्भातला अहवाल शासनाकडे प्राप्त झालाय. या अहवालामध्ये ज्या काही तपासणीत दोष आढळलेत त्याप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यातल्या नोव्हेंबर ते डिसेंबर 2024 मध्ये काही रुग्णालयामध्ये कॅल्शियम सिरपच्या बॉटल्स ज्या आहेत त्याच्यामध्ये फॉरेन पार्टिकल्स आढळून आलेले आहेत
अशा पद्धतीची कारवाई, अशा पद्धतीची जे काही चुकीचं काम झालेलं आहे त्या संबंधित DHO आणि तिथल्या यंत्रणेला नोटीस दिलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई शासन करते. यवतमाळ मतदारसंघातील माझ्या या 4-5 PSC सेंटरला केंद्राला पुरवलेली ग्लायसिकल B12 याची एक्सपायरी डेट हे 2026 पर्यंत आहे. अशा घारपळ या प्राथमिक आरोग्य केंद्रावर 329 सिल्वर बॉटल्स बुरशी लागलेल्या आढळून आल्या. या गंभीर प्रकरणाची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी यवतमाळ यांना असून या बॅचचे सिरप कुठल्या प्राथमिक केंद्रावर उपकेंद्रावर पोहोचले आहे का याची चौकशी व अमरावती येथील पुरवठादार यांच्यावर काय कारवाई करणार, अशा कंपनीवर आपण काळ्या यादीत टाकून फौजदारी दाखल करावी अशी मी आपणास विनंती करतो. अध्यक्ष महोदय, 3 ठिकाणी या सिरपचा पुरवठा जो होता त्याच्याबद्दलच्या तक्रारी होत्या. त्या तिन्हीपैकी 2 ठिकाणी याच्यामध्ये काही दोष आढळून आलेले नाहीत, परंतु एका ठिकाणी जिथं दोष आढळून आलेले आहेत त्याच्यावरती कारवाई करण्याबद्दल शासन आदेश देत आहे. कोणावरजी बोला. महत्वाचा प्रश्न आहे, लोकांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रश्न आहे. लोक सरकारी औषधीवर विश्वास ठेवून घेतात आणि ते स्वतःचा जीव गमावतात. आणि म्हणून माझा मंत्री महोदयाला याच्यामध्ये स्पेसिफिक प्रश्न आहे की आतापर्यंत दर अधिवेशनामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न येतात निकृष्ट माल सप्लाय केल्याच्या आणि याच्यामध्ये लोकांचे जीव जातात. तर या प्रश्नाच्या माध्यमातून मी आपल्याला विचारतो की आतापर्यंत किती अधिकाऱ्यांवर या संदर्भामध्ये चुकीचा माल घेतल्या संदर्भात कारवाई झाली, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि लोक कंपन्या जसं काही कपडे बदलतात अशा कंपन्या नाव बदलतात, त्यामुळे तोच माणूस वारंवार दुसऱ्या नावाने सप्लाय करत असतो. ही एक चेन आहे. या संदर्भामध्ये कडक धोरण आपण घेणार काय, हे माझे 2 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीची कारवाई किंवा अशा पद्धतीचं जर औषधांमध्ये चुकीच्या पद्धतीचा पुरवठा होत असेल तर त्याच्याबद्दल राज्य शासनाच्या वतीने एक मोहीम घेण्यात आली. या मोहिमेमध्ये संपूर्ण जी तपासणी झाली त्या तपासणीमध्ये एकूण जो अहवाल सादर झाला त्या अहवालामध्ये जे दोषी आढळले आहेत त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे. त्या कारवाईच्या माध्यमातून त्या संबंधित जे कोण पुरवठादार असतील त्या पुरवठादारांच्यावरती कारवाई झालेली आहे. अध्यक्ष महोदय, असे प्रश्न अनेक वेळा या अधिवेशनामध्ये मांडले जातात, त्याच्यावर चर्चा होते, पण त्याला जर आपल्याला सोल्युशन अध्यक्ष महोदय काढायचं असेल, मंत्री महोदयांना विनंती करतो आपण ऐकावं की याला लॅब वाढवण्याशिवाय पर्याय नाही. कारण तुम्ही रिपोर्ट पाठवता, ते मेडिसिन घेता, औषध घेता, नमुने घेता, लॅबला पाठवता, 3-3, 4-4 महिने, 9-9 महिने त्याला काही उत्तर येत नाही, तपासणी केली जात नाही. कारण एक तर मनुष्यबळ नाही आणि दुसरा विषय की तुमच्याकडे लॅब नाही. त्यामुळे ह्याला जर पर्याय काढायचा असेल तर तुम्हाला लॅबवर इन्व्हेस्टमेंट करावी लागेल आणि तुम्हाला कुठेतरी एक टार्गेट ठेवावं लागेल की एका महिन्यामध्ये रिपोर्ट आला पाहिजे. तर माझा स्ट्रेट फॉरवर्ड तुम्हाला प्रश्न आहे की ही जी टोळी असते आणि जे अधिकारी असतात त्यांची मिलीभगत असते, कारण का लॅबमुळे आपल्याला रिपोर्ट येत नाही. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की लॅब, नंबर ऑफ लॅब्स जिल्हानिहाय तुम्ही ते वाढवणार का? आणि दुसरं, या विभागामध्ये जे मनुष्यबळ कमी आहे त्यासाठी तुम्हाला भरती लवकरात लवकर सुरू करावी लागेल. ती भरती तुम्ही त्या ठिकाणी सुरू करणार आहात का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य रोहित पवारजींनी जे सूचना मांडलेत त्या दोन्ही सूचना अतिशय योग्य आहेत. आणि एका बाजूला लॅब आणि त्या क्वालिटीच्या लॅब करण्याबद्दल सुद्धा राज्य शासन निर्णय घेते. त्याचा तात्काळ त्याच्याबद्दलची निधीची उपलब्धता करून आम्ही निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई करू. प्रश्न क्रमांक 7 आणि सुद्धा त्याच पद्धतीने काम करू. अध्यक्ष महोदय, 3313. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहे. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्राचा भवितव्य ज्या बालकांवर अवलंबून आहे त्या बालकांचा पोषण आहार अंगणवाडीचा मार्फत दिला जातोय. त्याची रक्कम वाढवण्यासाठी राज्य सरकारने केंद्राकडे मागणी केली आहे. मी राज्य सरकारचं मनापासून अभिनंदन करतोय मागणी केल्याबद्दल. परंतु मागणी पूर्ण होईपर्यंत 8 रुपयामध्ये अध्यक्ष महोदय 50% शेअर आहेत. राज्य सरकार आणि केंद्र सरकार 4-4 रुपये. अध्यक्ष महोदय, आपण आपल्याहून महाराष्ट्र शासनाहून केंद्र सरकारचे जेव्हा वाढतील तेवढे वाढतील. आपण आज या सभागृहामध्ये 8 रुपयामध्ये अंगणवाडीतल्या त्या बालकांना पोषण आहार काय मिळतो? आपण हॉटेलमध्ये जातो, 100 रुपये टिप ठेवतो अध्यक्ष महाराज.
100 रुपये आणि त्या बालकांना आपण 8 रुपये देतोय, हे वाढवणार का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, ग्रामीण क्षेत्राप्रमाणे विकास केंद्राच्या धर्तीवर, बाल विकास केंद्राच्या धर्तीवर नागरिक भागातील तीव्र कुपोषित झोपडपट्टीचा मुलांना या अंगणवाडी तिकडे ज्या बालवाडी चालतायत त्या मुलांना याचा लाभ देणार का? हा दुसरा प्रश्न आहे. असे 2 प्रश्नाची उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, खरं तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून 50-50% म्हणजे केंद्र शासनाचा 50% आणि राज्य शासनाचं 50% अशा पद्धतीनं ही योजना त्या ठिकाणी सुरू आहे. आणि आम्ही राज्य शासनाने जानेवारी महिन्यामध्ये झालेल्या ज्या प्रशिक्षण शिबिर आणि जी महिला व बाल विकास विभागाची केंद्र स्तरावरची बैठक आहे त्यामध्ये सुद्धा 10 ते 12 रुपये त्या ठिकाणी त्यांनी करण्यात यावे, म्हणजे 8 रुपये वरनं त्यांनी किमान 4 रुपये तरी वाढवण्यात यावे असं प्रस्तावित केलेलं आहे, ज्याला सकारात्मक प्रतिसाद हा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि दुसरा प्रश्न जो त्यांनी विचारला की जसं ग्राम बाल विकास केंद्र आहेत त्याच धर्तीवर नागरी भागातील अतितीव्र कुपोषित बालकांकरता नागरी बाल विकास केंद्र सुरू करण्याचाही निर्णय हा विभागाने घेतलेला आहे आणि प्रत्यक्षात त्याची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न स्पेसिफिक आहे. त्यांनी विचारलाय की केंद्राकडनं वाढीव रकमेला मान्यता मिळेल तोपर्यंत राज्य शासन अधिक पैसे देईल का, यांचा स्पेसिफिक प्रश्न आहे. मी विभागाच्या वतीने शासनाकडे हा प्रस्ताव जो आहे सकारात्मकरित्या त्या ठिकाणी देऊ आणि आम्हाला खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, वित्त व विभागाचे मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा हे त्याला काही नकारात्मक उत्तर हे मिळणार नाही, ते सकारात्मकच या संदर्भामध्ये आहेत. आणि नागरी बाल विकास केंद्राच्या अंगणवाडी सेविकांची 3 स्तरीय ट्रेनिंग सुद्धा झालेली आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये नागरी विकास बाल केंद्र जे आहेत ते आपल्याला अधिक गतिशील पद्धतीने पाहायला मिळतील. अध्यक्ष महोदय, मेरे 2 स्पेसिफिक क्वेश्चन है. योगेश सागर जी ने कहा कि 8 रुपए से हमको 4 रुपए बढ़ाना चाहिए. जल्दी. क्या सरकार ये इस रेट को इन्फ्लेशन से लिंक करके, यानी कि रोज प्रस्ताव लाने की जरूरत नहीं, 6% 8% इन्फ्लेशन है, उस प्रमाण से बढ़ना चाहिए. क्या सरकार ऐसा प्रस्ताव केंद्र सरकार को देगी? दूसरा अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र में 5800 आंगनबाड़ी कम है, जिसमें से 200 भिवंडी भी कम है. जब तक ये केंद्र सरकार सैंक्शन नहीं करती, क्या महाराष्ट्र शासन इसकी पूर्तता करेगा क्या? सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महोदयांनी जी सूचना दिलेली आहे त्यानुसार प्रस्ताव आम्ही केंद्र शासनाला निश्चितपणाने पाठवण्यात येईल. आणि त्याचबरोबर आपल्या भिवंडी मतदारसंघातली एक स्वतंत्र बैठक सुद्धा आपण आयोजित करण्यात आलेली होती आणि सकारात्मक पद्धतीनं त्याच्यावर जी काही पुढच्या कालावधीमध्ये जवळपास 625 अंगणवाड्या आहेत आणि वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा जे काम आहे ते प्रगतीपथावर आहे आणि त्यांच्या सूचना प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. उत्तर पण संपवा. चला. कागदपत्रे सभागृहाच्या लिंग या पटलावरती लिंग. ठेवणे माननीय वनमंत्री. लिंग नंतर लिंग. चला स्थगनचा प्रस्ताव हे द्या. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013 मधील कलम 395 च्या पोट कलम 1(ब) अन्वये महाराष्ट्र बांबू प्रवर्तन प्रतिष्ठान यांचा सन तुम्ही लोक सगळे 2023-24चा वार्षिक अहवाल आणि लेखा सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक अहवाल आणि लेखा सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदरू वार्षिक अहवाल आणि लेखा विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय खनिकर्म मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 खंड ब अन्वये मॉयल लिमिटेड यांचा सन 2023-24 या वर्षाचा 62वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो आहे. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदरू अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. घोषणा. आपणास विधित आहेच की सध्या सुरू असलेल्या अधिवेशन हे विद्यमान 15व्या विधानसभेचे पहिले अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. 15व्या विधानसभेतील सदस्यांच्या तसेच विधान परिषद सदस्यांच्या सन्मानार्थ स्नेहभोजन समारंभ बुधवार दिनांक 19 मार्च 2025 म्हणजेच आज सायंकाळी 7 वाजता विधान भवन प्रांगण
मुंबई येथे आयोजित करण्यात आले आहे. सर्व सन्माननीय सदस्यांनी यावेळी उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण सर्वांनी स्नेहभोजनास अवश्य उपस्थित राहावे हे आग्रहाचे निमंत्रण. द्या. बसा जरा, निर्णय तर देऊ दे. आज बुधवार दिनांक 19 मार्च 2025 रोजी स्थगन प्रस्तावाची एक सूचना प्राप्त झाली आहे. परंतु आज सन 2025-26 या वर्षाच्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा व मतदान तिसरा दिवस असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम 251(2) अन्वये स्थगन प्रस्ताव घेता येणार नाहीत. या सूचनेस मी दालनात अनुमती नाकारित आहे. नितीन राऊत साहेबांना मी अर्धा मिनिट वेळ देतो मांडायला. अध्यक्ष महोदय, एकीकडे लाखो उच्च शिक्षित तरुणांना रोजगार मिळत नाही, मिळालाच तर त्यांच्या पात्रतेनुसार मिळत नाही, आणि दुसरीकडे अकुशल व अल्पशिक्षित युवकांना रोजगारासाठी वणवण करावी लागत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील युवकांच्या विविध प्रश्नावर शासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री कुणाल राऊत यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 16 मार्च 2025 रोजीपासून हजारो संख्येने राज्याच्या युवकांनी हातापायात लोखंडी साखळदंड बांधून पुणे येथून मुंबईकडे प्रस्थान केलेलं आहे. आणि ज्या अर्थी राज्याची प्रगती ही तेथील युवकांच्या भविष्यावर अवलंबून असून प्रत्येक युवकांच्या हाताला काम मिळणं हे त्या राज्य सरकारची जबाबदारी आहे. आणि अशा वेळेला रस्त्यावर जर युवक उतरला असेल अध्यक्ष महोदय, आणि राज्याचं जर भवितव्य आपण पाहिलं तर या राज्यामध्ये तरुणांचं भवितव्य अत्यंत अंधकारमय आहे. मुंबईतील पोलीस भरतीसाठी डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, MBA असे उच्च शिक्षित तरुण अर्ज करीत असतील तर देशाचं भवितव्य उज्ज्वल म्हणायचे की दुसर. आपला देश आपण युवा देश म्हणतो, महाराष्ट्र सुद्धा युवा देश आहे, आणि देशातील आणि महाराष्ट्रातील बेरोजगारांचे हे दाहक वास्तव्य आहे. ते यापूर्वी अनेकदा समोर आलं, आणि अशा वेळेला हा मोर्चा जर या विधानसभेवर येत असेल अध्यक्ष महोदय, आणि त्यासंबंधी राज्याच्या शिक्षण व्यवस्थेवर युवकांची नाराजी व चिंता असेल, आणि संविधानामुळे जे विविध जाती धर्माला मिळालेले आरक्षणाचं पालन जर होत नसेल, आणि अंमली पदार्थाच्या बेकायदेशीर विक्रीत वाढ जर होत असेल, आणि तरुण वर्ग जर व्यसनाला बळी पडत असेल, तर कायदा व सुव्यवस्थेवर आजचा युवक नाराज आहे. आणि अशा वेळेला युवकांमध्ये मानसिक आणि आर्थिक तणावामुळे राज्यातील युवकांचं आरोग्य धोक्यात आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या प्रश्नांकडे, युवकांच्या प्रश्नाकडे मी सभागृहाचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय. राज्य शासनाने निवेदन करावयाची विनंती आहे. नाही, एकूण हे बघा, आज आपल्याला चर्चा घ्यायची आहे, त्यानंतर प्रस्तावावरती पण चर्चा पेंडिंग आहे. हे दोन्ही संपवायचं आहे. माझ्याकडे एकूण प्राप्त झालेल्या केवळ 8 सदस्यांना मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायची परवानगी देत आहे. श्री सुहास बाबर, श्री भीमराव तापकीर, श्रीमती स्नेहा दुबे, श्री हेमंत रासने, श्री गोपीचंद पडळकर, श्री राजेंद्र गावित, श्री प्रवीण दटके, श्री बाबाजी काळे. कोणाचं आहे? ठीक आहे, एक इंट्रोडक्शन नंतर. पुरस्थापनार्थ सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025. महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटार वाहन कर सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. सुहास बाबरजी बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर
या विद्यापीठाचं उपकेंद्र मागण्यासाठी गेले अनेक दिवस त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे। ही प्रक्रिया खऱ्या अर्थानं 2013 साली ही प्रक्रिया सुरू झाली आणि ज्या वेळेला आपलं महायुतीचं सरकार आलं, या सरकार आल्यापासून ह्या प्रक्रियेला अत्यंत ताकदीनं गती मिळाली। सुदैवानं आता आदरणीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती ह्या उपकेंद्राचा पाठपुरावा करण्यासाठी सगळेच नेते मंडळी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत। माझी चंद्रकांत दादांना विनंती आहे, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडण्याचा मुद्दा यासाठीच आहे फक्त की गेले 1 वर्ष झालं त्या लोकांची, आमच्या दुष्काळ भागातल्या लोकांची खूप मोठी अपेक्षा आहे की हे विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूर येथे व्हावं आणि आता काही लोक आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे, लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत। त्यामुळं माझी तुमच्या मार्फत आता माननीय मुख्यमंत्री मोदी या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर असतील, अगदी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत। या सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करून हे उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी प्रयत्न करतोय। यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा या सगळ्यांनी ताकदीनं प्रयत्न केला होता। भविष्यामध्ये काहीतरी आंदोलनामार्फत घडण्यापेक्षा माझी अशी विनंती आहे की ज्या अपेक्षित प्रक्रिया आहे त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत, सगळ्या बैठका झालेल्या आहेत, जागेची उपलब्धता असलेलं सगळं दिलेलं आहे, विद्यापीठानं सगळं पाठवून दिलेलं आहे। तर माझी तुमच्या मार्फत चंद्रकांत दादांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर दादा याचा निर्णय जर आजच झाला तर खूप बरं होईल आणि विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरला व्हावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो। चला गोपीचंद पडळकर बोला। धन्यवाद अध्यक्ष महोदय। अत्यंत महत्वाचा विषय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारकडे आम्ही व्यक्त करतोय। शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूर तालुक्यामध्ये व्हावं अशी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे। सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णाकाठचा एक विभाग आणि दुष्काळी पट्टा अशा 2 विभागामध्ये जिल्हा विभागलेला आहे आणि दुष्काळी तालुक्यातल्या लोकांची भावना आहे की बाबांनो काही ना काही नवीन हे दुष्काळी पट्ट्यामध्ये होणं अपेक्षित आहे। परंतु दुर्दैवानं सांगली जिल्ह्यामध्ये जे प्रस्थापित लीडर आहेत ते कृष्णाकाठचे असल्यामुळं सातत्यानं दुष्काळी भागाकडे त्यांनी अन्याय केला, त्यांनी लक्ष दिलं नाही। परंतु 2014ला दुष्काळी तालुक्यांच्यासाठी एक पहाट उगवली आणि देवाभाऊ या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले। कृष्णामाईच्या पाण्यानं दुष्काळी भागाची ओटी भरावी अशी सगळ्यांची भावना असायची। आम्हाला तर कधी कृष्णामाईचं पाणी मिळत नव्हतं, परंतु देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सांगली जिल्ह्यातला मिरज पूर्व भाग असेल, कवटेमंकाळ असेल, जत असेल, आटपाडी असेल, खानापूर असेल, सांगोला तालुका मंगळवेढा, इकडं मान, खटाव, फलटण या भागामध्ये कृष्णामाईचं पाणी ओढ्यामध्ये नाल्यामध्ये आम्हाला मिळालं आणि आमच्या सुवासिनींना कृष्णामाईची ओटी आमच्याच गावात भरायची संधी मिळाली। आता आमच्या मागण्या वाढायला लागल्या आणि ते अपेक्षित आहे आणि आता चंद्रकांत दादा या खात्याचे मंत्री आहेत, ते संवेदनशील आहेत, सातत्यानं वेगवेगळे निर्णय त्यांच्या खात्याच्या माध्यमातून होत आहेत। मुलींच्यासाठी 100% शिक्षण एक क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि गेले 2-3 वर्ष खानापूर तालुक्यातली लोक या बाबतीमध्ये सातत्यानं संघर्ष करतायत। अधिसभेमध्ये पण शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेमध्ये पण ठराव झालेला आहे। डॉक्टर VM पाटील यांची कमिटी स्थापन झाली होती, त्यांनी पण आवाज पॉझिटिव्ह दिलेला आहे की खानापूरला जागेची पाहणी झाली आणि तिथं उपकेंद्र व्हावं अशी या लोकांची मागणी आहे। रोज तिथले लोक आंदोलन करतायत, विद्यार्थी आंदोलन करतायत आणि माझी मागणी आपल्या माध्यमातून चंद्रकांत दादांच्याकडे अशी आहे की हे जे ठिकाण आहे ते मध्यवर्ती आहे, सगळ्या भागातल्या विद्यार्थ्यांचा वेळ, पैसा आणि त्यांचा जो मानसिक त्रास आहे तो वाचेल। माननीय दादांना माझी विनंती आहे की आज आपण शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरमध्ये व्हावं अशी घोषणा केली तर खानापूर तालुक्यातली लोक याचं उत्साहामध्ये स्वागत करतील, तशी विनंती मी चंद्रकांत दादांना आपल्या माध्यमातून करतोय। माननीय अध्यक्ष महोदय, शिवाजी विद्यापीठाचे सांगली येथे उपपरिसर सुस्थापित करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील विविध घटकांकडून प्राप्त निवेदनास अनुसरून विद्यापीठाने या मागणीचा अभ्यास करण्यासाठी समिती गठीत केली होती। या समितीने सांगली जिल्ह्याकरता उपपरिसर म्हणजे सबसेंटर सुरू करण्यासाठी आवश्यक सर्व बाबींचा अभ्यास करून आपला अहवाल विद्यापीठात सादर केला। त्या अहवालानुसार शिवाजी विद्यापीठाने महाराष्ट्र शासनास 27 फेब्रुवारी 2024 रोजी प्रस्ताव सादर केला आहे। या प्रस्तावानुसार सांगली जिल्ह्याकरता खानापूर येथे आवश्यक त्या पायाभूत सुविधा निर्माण करून विद्यार्थ्यांना सर्व प्रशासकीय सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील। तसेच या उपपरिसरामध्ये कालसुसंगत काही नवीन पदविका म्हणजे डिप्लोमा
पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमही सुरू करणे आवश्यक आहे. शिवाजी विद्यापीठाच्या सांगली जिल्ह्यातील खानापूर येथे उपपरिसर सुरू करण्याकरता एकूण 141 कोटींचा निधी आवश्यक आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील खानापूर येथील जागा गट क्रमांक 572.1 क्षेत्रफळ 42.56 हेक्टर गायरान जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्यास तेथील जिल्हाधिकारी सांगली यांनी अनुकूलता दर्शवली आहे. सर्व प्रशासकीय प्रक्रिया पार पाडून ही जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्याची आवश्यक कारवाई करण्यात येईल. तसेच हा उपपरिसर सुरू करण्यासाठी आवश्यक 141 कोटी रुपयाच्या निधीची उपलब्धता करून देण्यात येईल. योगेश सागर. अध्यक्ष महोदय, आपण खासगी सायबर फ्रॉड हे ऐकलं होतं. हे सरकारचं सायबर फ्रॉड आहे. अध्यक्ष महोदय, या आपल्या राज्य सरकारच्या परिवहन विभागाने हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स 31 मार्च पर्यंत ज्यांच्या गाड्या 2019च्या अगोदरच्या असतील त्यांनी त्या साईटवरती जाऊन आपल्या गाडीचा नंबर घेऊन फोटो काढून घ्यायचा, 1200 रुपये भरायचे आणि त्यानंतर त्याला नवीन गाडीचा रजिस्ट्रेशनचा जो नंबर असेल तो वेबसाईटवरनं दिला जाईल. अशा पद्धतीची व्यवस्था अध्यक्ष महोदय उभी केली आहे. 31 मार्च अंतिम तारीख आहे. त्यामुळे लोकांचा एवढा मोठा रश झालाय. आता अध्यक्ष महोदय हे फ्रॉड साईट सुरू झाल्या आहेत. त्या फ्रॉड साईटवरती 1200 रुपये कलेक्ट करतात. आपण फोटो काढतो, आपल्याला वाटतं सरकारची साईट आहे. मायनर शब्दाचे स्पेलिंग मिस्टेक्स असतात, चेंज असतात आणि अशा पद्धतीने हजारो लोकांचे अध्यक्ष महोदय हजारो लोकांचे फ्रॉड हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर गावोगावी तालुक्यात जिल्ह्यात सुरू झाले. सरकारने अध्यक्ष महोदय तातडीने या संदर्भामध्ये हे फ्रॉड थांबवण्याची गरज आहे, जेणेकरून लोकांचे पैसे जे फ्रॉडच्या माध्यमातून खोट्या ठिकाणी जात आहेत सरकारने त्याच्यावरती ताबडतोब ऍक्शन घेतली पाहिजे. एक आणि दुसरी अध्यक्ष महोदय या संदर्भात मागणी आहे. 31 मार्च हा फार जवळची तारीख आहे. 31 मार्च पर्यंत महाराष्ट्राच्या लाख गाड्या 2019च्या अगोदरच्या 2 व्हीलर असतील, 3 व्हीलर असतील, 4 व्हीलर असतील, त्याने अध्यक्ष महोदय त्याचं रजिस्ट्रेशन होणार नाही. तर ही वेळ वाढवून देण्यात यावी 3 महिन्याची झाली. अध्यक्ष महोदय, पुणे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दर सभागृहात सांगितले त्या दिवशी आणि सन्माननीय सदस्य 1200 रुपये भरावे लागतात असं सांगतात. त्या दिवशी चर्चा 400 आणि 300 आणि 200 रुपयाची होती. परराज्यात आपल्यापेक्षा जास्त खर्च आला तरी 700-800 रुपये. आता तर सन्माननीय सदस्यांनी दिलेली माहिती खरी धरली पाहिजे. 1200 रुपये भरावे लागतात. हा अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातल्या जनतेचा सरासरीनं लोकांची पिळवणूक आहे. त्यामुळे आपण स्वतः लक्ष यात घालावं अशी माझी आपणाला विनंती आहे. ठीक आहे. शासनाने दिलेल्या माहिती संदर्भात योग्य ती चौकशी करून उपाययोजना करावी. अध्यक्ष महोदय, पुणे महानगरपालिकेमध्ये 1997 साली धनकवडी, वारजे, दायरी, कात्रज त्याचप्रमाणे वडगाव हा भाग समाविष्ट झालेला होता आणि या भागातील गुंठेवारीने घरे नियमित करण्यात आली आणि जे गुंठेवारीने घरे नियमित केल्याच्या नंतर त्या ठिकाणचं असणारे नियमितकरणाचे नकाशे असतील, कागदपत्र असतील, हे या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या रेकॉर्ड रूम मधून गहाळ झालेले आहे आणि त्यामुळे संबंधित नागरिकांना जर त्या ठिकाणी संबंधित असणारे कागदपत्र असतील, केलेली गुंठेवारी असेल, या संदर्भामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये सतत हेलपाटे मारावे लागत असतात. खरं तर त्या ठिकाणी जे गुंठेवारीमध्ये जी गहाळ झालेली कागदपत्र आहे, ज्या अधिकाऱ्याने हे गहाळ केलेले आहे त्याच्यावर एक कार्यवाही होणे अत्यावश्यक आहे. आणि दुसरं अध्यक्ष महोदय असं आहे की या ठिकाणी जे गुंठेवारी बोगस गुंठेवारी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे, त्यामुळे या ठिकाणच्या रेकॉर्ड मधील संपूर्ण कागदपत्रे गहाळ करण्यात आलेली आहे. याची सविस्तर चौकशी होणं अत्यावश्यक आहे. अन्यथा पुणे महानगरपालिकेमधून या ठिकाणी जसं हेच प्रकार गुंठेवारीची कागदपत्र गहाळ झालेली आहे तर अन्य सुद्धा कागदपत्र गहाळ होतील याची या ठिकाणी आपण कारवाई करावी. खरं तर त्या ठिकाणी डिजिटल प्रणाली लागू करणे अत्यावश्यक होतं. नागरिकाला ऑनलाईन अर्जावरून कागदपत्रे उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करावी. या प्रकरणात जबाबदार अधिकाऱ्याची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी अशी या ठिकाणी मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे
अत्यंत महत्त्वाची घटना मी सभागृहासमोर मांडत आहे. दिनांक 17 मार्च रोजी संध्याकाळची ही घटना आहे. डहाणू तालुक्यातील सुकड आंबा शिरसूनपाडा येथे जलजीवन मिशन अंतर्गत बांधलेल्या टाकीवरती 3 शालेय विद्यार्थिनी खेळत असताना त्या टाकीचा स्लॅब कोसळून 2 7वीत शिकणाऱ्या मुलींचा मृत्यू झालेला आहे अध्यक्ष महोदय, आणि 1 मुलगी गंभीर जखमी झालेली आहे. तर या दुर्घटनेच्या बाबतीत जे दोषी अधिकारी आणि ठेकेदार आहेत, जे या निकृष्ट बांधकामाला जबाबदार आहेत, अशा अधिकाऱ्यांवरती आणि ठेकेदारांवरती शासन काय कारवाई करणार आहे अध्यक्ष महोदय, ह्याची माहिती अवगत करण्यात यावी. आणि अशा निकृष्ट बांधकामांची चौकशी होणं गरजेचे आहे अध्यक्ष महोदय. तर आपल्या मार्फत शासनाला निर्देश देण्यात यावेत की जलजीवन मार्फत अनेक निकृष्ट टाक्या बांधण्यात आलेल्या आहेत, तर याची चौकशी होईल का? श्री हेमंत रासने. माननीय अध्यक्ष महोदय, आज सकाळी 7:30 वाजता हिंजवडी फेज 1 मध्ये एक मिनी बस ग्राफिक्स या कंपनीची हिंजवडी फेज 1 मध्ये आली असताना त्या गाडीच्या इंजिनला आग लागली, आणि आग लागली कशी बघण्याकरता ड्रायव्हर खाली उतरल्यानंतर ते आग भडकली, आणि त्या आगीमध्ये बसमध्ये असणाऱ्या 4 जणांचा सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे, राजू चव्हाण यांचा मृत्यू झाला, आणि 6 जण सुखरूप बाहेर पडले. ह्या कंपनीची ज्या जणांचा मृत्यू झाला त्यांना कंपनीकडे शासनाने आदेश देऊन त्यांना जास्तीत जास्त मदत करून द्यावी, आणि ही जी गाडी होती ह्या गाडीत खरंच नादुरुस्त काय होतं का याची पण शासनाने चौकशी करावी. सन्मान्य सदस्यांनी दिलेल्या माहितीची शासनाने दखल घ्यावी व योग्य कारवाई करावी. मंत्री महोदय. राजेंद्र गावित जी. सर, आता ऍक्च्युली मगाशी स्नेहदुबाताईंनी हा प्रश्न उपस्थित केला, पण तरी सुद्धा या ठिकाणी मी आपला हा तोच विषय आहे की हर घर जल से नल. या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे एक स्वप्न होतं, आणि स्वप्न आहे की प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी पाण्याचे शुद्ध पाणी त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पालघरमध्ये रेट्रोफिटिंगच्या जवळजवळ 205 आणि नवीन 357 योजना या ठिकाणी त्या कार्यान्वित होत्या, परंतु पालघर जल जीवन मिशनच्या टाकीच्या स्लॅब कोसळून त्या ठिकाणी 2 आदिवासी 7वीत शिकणाऱ्या आदिवासी मुलींच्या निष्पाप मुलींच्या त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि चळणी गाव आंबा शिरसूनपाडा येथे त्या ठिकाणी अपूर्ण अवस्थामध्ये त्या ठिकाणी बांधकाम होतं, आणि या ठिकाणी त्या ठिकाणी हर्षला रसू बागी आणि संजना प्रकाशराव या 7वीत शिकणाऱ्या मुलींच्या त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हरेश बोरवेल नावाचा जो ठेकेदार आहे आणि जे संबंधित जे आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे निवडुंगे नावाचे, यांनी अनियमितप्रमाणे एकेका ठेकेदाराला या ठिकाणी एका कामाऐवजी अनेक कामांना त्या ठिकाणी त्यांनी मान्यता दिल्यामुळे त्या कामाचा निकृष्ट अशा प्रकारचा दर्जा असल्यामुळे या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहे. माझी विनंती या ठिकाणी आपल्याला त्यांना विनंती आहे, त्या ठेकेदार आणि संबंधित जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष यांनी त्या ठिकाणी एक प्रकारे पालघरला जल जीवन मिशन असो या ठिकाणी एक टक्केवारीचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एक्सेप्टन्स केलं गेलेलं आहे, आणि म्हणून या अधिकाऱ्यांवरती त्या ठिकाणी आपण सदोष मनुष्यवधाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा असे मी मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करतो. परवा रात्री भालदारपुऱ्यात दंगल उसळली होती. सुमारे 500 जणांचा जमाव घोषणा देत दगडफेक करीत होता. परिस्थिती नियंत्रण आणण्याकरता पोलीस उपायुक्त निकेतन कदम, पोलीस उपायुक्त शशिकांत सातव, पोलीस उपायुक्त अर्चित चांडक यांच्यासह पोलीस निरीक्षक मच्छिंद्र पंडित, नितीन राजकुमार, पोलीस उपनिरीक्षक व 5 कर्मचारी व दंगल नियंत्रण पथकातील एक महिला पोलीस तिथे गेले. जमावाने पोलिसांवर दगडफेक करायला सुरुवात केली. त्यात शिवीगाळ सुद्धा सुरू झाली. पोलिसांवर हल्ला चढवला, त्यांना मारहाण केली. त्यातल्या काही जमावाने महिला पोलिसाला पकडलं आणि त्यांचे वस्त्र काढण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांना दुसऱ्या बाजूला नेण्याचा प्रयत्न केला, पण ती महिला इतकी शूरवीर होती की तिने त्या सगळ्या जमावातनं ती बाहेर पडली
आणि नंतर तिने काल याची तक्रार नोंदवली आहे. माझी आपल्या माध्यमातून सरकारला, माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्याचा सीसीटीव्ही फुटेज आहे तो सगळा पोलिसांकडे आम्ही दिलाय. तो सगळा बघून त्या सगळ्या नालायकांवर, त्या नराधमांवर कडक कारवाई करावी असा आपण सरकारला आदेश द्यावा अशी माझी विनंती आहे. बाबाजी काय? माननीय महोदय, अध्यक्ष महोदय, खेड तालुक्यामध्ये चासकमान आणि बामास्कर प्रकल्पासाठी जमीन संपादित केलेल्या आहेत. त्या जमिनी प्रकल्पग्रस्तांना देण्याऐवजी प्रकल्पग्रस्त शेतकरी, काही एजंट मंडळी त्यांना उभं करून त्या ठिकाणी त्याचं खरेदी खत करून घेतात आणि ते खरेदी खत करून घेताना पूर्वी जो सर्वे होतो तो सर्वे जे मंडल अधिकारी आहेत, मोजणी अधिकारी आहेत आणि इतर तलाठी मंडळी असतील, ऑफिसमध्ये बसूनच त्या ठिकाणी तो सर्वे केला जातो आणि मूळ जो शेतकरी आहे, ज्याची जमीन संपादित झाली, त्याला विचारात न घेता शेजारचे जे गट क्रमांक आहेत त्यांनाही कोणत्याही स्वरूपाची नोटिसा दिलेल्या नाहीयेत आणि जे पंच म्हणून गावातील लोक पाहिजे ही पंच सुद्धा दुसऱ्या गावचे त्या ठिकाणी सह्या घेतल्या जातात आणि गाईमध्ये त्या ठिकाणी तो ताबा दिला जातो. मला या ठिकाणी एवढंच नमूद करायचंय की चासकमान आणि बामास्केड धरणाच्या पुनर्वसनवाल्यांनाच अजून जमिनी मिळाल्या नाहीत, तर आमच्या खेड तालुक्यामध्ये इतर तालुक्यातील धरणग्रस्तांना जमिनी देण्याचा घाट चालू आहे. ठीक आहे, लवकर प्रकल्पग्रस्तांना, साहेब एक मिनिट, प्रकल्पग्रस्ताला जमीन मिळणं ठीक आहे, परंतु प्रकल्पग्रस्ताचं खरेदी खत होण्यापूर्वीच दुसरं खरेदी खत, साहेब त्या ठिकाणी चर्चा घेऊया, दुसरं खरेदी खत त्या ठिकाणी लगेच होतंय आणि त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचं संबंधित शेतकऱ्याला यांना विचारात न घेता हा सर्व प्रकार या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये चालू आहे. चला शेवटचं घ्या. साहेब, जिल्हाधिकाऱ्यांच्या धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यातील केज येथील धनंजय नागरजोगे या शिक्षकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आता समोर आली आहे. अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यातील केज येथे स्वराज्य नगर भागात असलेल्या कृष्ण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या बीड शाखेच्या प्रांगणात हा प्रकार घडला. 35 वर्ष वयोगटातील शिक्षकाने आत्महत्या केल्याचं उघडकीस आलं. ही घटना समजताच लोकांनी दृश्य पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. अध्यक्ष महोदय, धक्कादायक म्हणजे मयत शिक्षकाने आत्महत्या करण्यापूर्वी फेसबुकवरून एक चिठ्ठी पोस्ट केली होती की श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर, मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. हे त्याचे शब्द कुटुंबाच्या काळजावर घाव घालणारे ठरले. केडगाव येथील कायम विना अनुदानित शाळेत हा शिक्षक कामावर होता. सन 2019 मध्ये शासनाकडून 20% अनुदान घोषित करण्यात आले होते, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. गेल्या अनेक वर्षापासून आर्थिक अडचणीत असल्यामुळे त्याने आपला जीव गमावला. अध्यक्ष महोदय, राज्यात अनेक शिक्षक कमी पगार व नोकरी अभावी आर्थिक संकटात सापडला असून वरील गंभीर घटनेची चौकशी करून शिक्षकांच्या मागण्यांबाबत शासनानं लक्ष घालावं अशी मागणी मी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून करतो. आता अनुदानांवरती चर्चा घेणार आहोत आपण, परंतु चर्चा घेण्यापूर्वी मी सभागृहातील आपले जेवढे गटनेते आहेत आणि जेवढे पक्षप्रतोद आहेत त्यांना विनंती करू इच्छितो की अनेक नवीन सदस्य आहेत या सभागृहात ज्यांना बोलायचं असतं, परंतु आपण जी नावं माझ्याकडे देतात त्याच्यात प्राथम्य क्रमांकावरती नेहमीच पुढच्या बाकावरची नावं असतात. त्यामुळे शेवटच्या ज्यांची नावं आहेत त्यांना जेमतेम एखादं मिनिट बोलायला मिळतं. त्यामुळे आपण सहानुभूतीपूर्वक विचार करून नावं देताना नवीन सदस्यांची नावं प्राथम्य क्रमांकावर द्यावीत. आता पुढचं बोलू का? त्यांनी दिली नाहीत तर मला का टाकायला लागतील? नवीन सभागृहात पाठवतो तुम्हाला. आता 1 गृह विभाग, 2 जलसंपदा विभाग, 3 पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, 4 सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग, 5 पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, 6
पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग या विभागांच्या मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागांच्या मागण्यांचा तपशील व स्वीकृत कपात सूचनांची यादी सदस्यांना टपालखानाद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनांची उत्तरे माननीय मंत्री महोदयांच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणतीही कपात सूचना मांडणार नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी मंत्र्यांच्या उत्तरासह 3 तास वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो. आता चर्चेला सुरुवात होईल. वडेट्टीवार साहेब सुरुवात करा. माननीय अध्यक्ष महोदय, आज 12:30 झाले ना. गृह विभाग, जलसंपदा विभाग आणि पर्यावरण, सहकार, पणन आणि सांस्कृतिक, पाणी पुरवठा आणि वसतिगृह विभागावर या मागण्यावर बोलण्याची संधी दिली. आपला आभारी आहे. अध्यक्ष महोदय, सुरुवात गृह विभागाकडून करतोय. असं म्हणतात की अध्यक्ष महोदय, स्त्री शक्तीने अंतराळ कवेत घेतला, स्त्री शक्तीने सुजाण समाज घडविला, स्त्री शक्तीची सुरुवात नव्या जीवाला, स्त्री शक्तीने अवघा संसार व्यापिला. महाराष्ट्राच्या या पावन अशा मातीमध्ये राजमाता जिजाऊनी छत्रपती शिवराय घडवले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाच्या मशाली पेटवल्या, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी सुशासनाचा आदर्श घालून दिला आणि संत मुक्ताबाईंनी समतेचा संदेश दिला, रमाबाई रानडेंनी आत्मनिर्भरतेचा मार्ग दाखवला आणि उषा मेहता सारख्या क्रांतिकारकांनी इंग्रज सत्तेला हादरवून सोडलं. असा इतका महान आणि परंपरेचा वारसा लाभलेल्या या पुरोगामी महाराष्ट्रात महिलांना स्वतःच्या अस्तित्वासाठी, महिलांना स्वतःच्या सुरक्षिततेसाठी, महिलांना समानतेसाठी का लढावं लागतं, हा खरा प्रश्न या पुरोगामी महाराष्ट्रातील महिलांना आणि जनतेला पडला. अध्यक्ष महोदय, आज गृह विभागाच्या मागण्यावर चर्चा करत असताना आमच्या लाडक्या बहिणी या भावांना प्रश्न विचारतायत की आपण देवाभाऊ म्हणतो, त्यांची तशी मोठमोठी फलक देवाभाऊंची लागली की देवाभाऊ तुमच्या राजवटीमध्ये आम्ही सुरक्षित नाही. अशा प्रकारच्या महिलांचा टाहो या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतो. अध्यक्ष महोदय, भ्रष्टाचार आणि सत्तेच्या भांडणात अडकलेल्या सरकारला महिला सुरक्षा पूर्णतः वेशीवर टांगली आहे. अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी दिसते आहे. पुण्यातील महिलावर झालेला, बसस्थानकात झालेला बलात्कार असेल, जळगावात एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलींचा तिच्या मैत्रिणीसह भर रस्त्यामध्ये छेड काढली जाते आणि सोबत पोलीस असताना सुद्धा व्हिडिओ बनवला जातो. म्हणजे हे किती निर्ढावलेले या राज्यातील हे सगळे गुंड प्रवृत्तीचे आरोपी आणि हिंमत वाढलेले हे सगळे, मला वाटतं की यांची ताकद आणि हिंमत कशी वाढली आहे हा खरा प्रश्न येतो. अध्यक्ष महोदय, काय म्हणावं, एका एसटी बस स्थानकामध्ये महिलावर बलात्कार होतो आणि राज्यांचे गृहराज्यमंत्री म्हणतात की मुलीने विरोध का केला नाही. म्हणजे किती असंवेदनशील आहे. यांच्या बोलण्यातून किती काही संवेदना आहेत की नाही, संवेदना हरपल्या आहेत का, असा प्रश्न महाराष्ट्रातील महिलांच्या पुढे. अध्यक्ष महोदय, असं बोलून एक प्रकारे गुन्ह्याची जबाबदारी पीडित मुलीवर ढकलण्याचा हा प्रकार तर नाही ना, असंही यातून यांच्या वक्तव्यातून दिसते. अध्यक्ष महोदय, उद्या कोर्टात मंत्र्यांच्या बेजबाबदार वक्तव्यांचा फायदा सुद्धा आरोपीला होईल अशी परिस्थिती. अध्यक्ष महोदय, काय स्थिती आहे महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय, दर तासाला महाराष्ट्रात 5 महिला विरुद्धचे आणि 2 बालकाविरुद्धचे गुन्हे घडत आहेत. यांच्या दोघांच्याही विरुद्ध गुन्हे घडत आहेत. अध्यक्ष महोदय, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो NCRBनं जी आकडेवारी पाहिली तर महाराष्ट्रातील महिलांच्या सुरक्षेचे भीषण असं चित्र अध्यक्ष महोदय या ठिकाणी घडत आहे. महिलावरील गुन्ह्याचं जर प्रमाण पाहिलं अध्यक्ष महोदय तर दररोज 126 गुन्हे नोंदवले जातात
आणि 2020 मध्ये हा दैनंदिन सरासरी आकडा 88 होता आणि म्हणजेच या गुन्ह्यामध्ये 40% वाढ झाली होती. 2020 मध्ये 31,701 महिलावरील गुन्हे नोंदवले गेलेत आणि 2023 पर्यंत हा आकडा 47,381 वर पोहोचला. अध्यक्ष महोदय, बालकावरील गुन्ह्यांचं प्रमाण पाहिलं तर आज दररोज 55 गुन्हे घडत आहेत. शाळा, रस्ते, घर कुठेच महिला आपल्याला मुले आणि महिला सुरक्षित. अध्यक्ष महोदय, हे बालकही सुरक्षित नाही. 2022 ते 23 या एका वर्षामध्ये बलात्कारांच्या घटनांमध्ये जी वाढ झाली अध्यक्ष महोदय ती 6.2% वाढ होती. म्हणजे 7,521 वर पोडली ही वाढ होऊन अध्यक्ष महोदय एकूण महिला विरोधातील गुन्ह्यामध्ये ही 4.5% वाढ झाली. 4,449 बालकावरील बलात्कारांच्या तक्रारी नोंदवण्यात आल्या तर 9,698 महिलांचे अपहरण झाल्याचे गुन्हे सुद्धा नोंदवले गेलेत. हे सर्वात धक्कादायक बाब म्हणजे महिलांच्या बेपत्ता होण्याचं प्रमाणही या काळात खूप वाढलं. अध्यक्ष महोदय, दरवर्षी सरासरी 64,000 महिला महाराष्ट्रातून गायब होतात. त्या कुठे जातात, त्यांचं पुढे काय होतं, त्यांची तस्करी होते का, त्यांना किती सापडल्यात, याचं सरकारकडे कुठलंही उत्तर नाही. याची ना चिंता आहे सरकारला, अशी परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, महिला सुरक्षा तर राम भरोसेच आहे आणि म्हणून अशी भीषण परिस्थिती असताना सरकारने अर्थसंकल्पात महिला सुरक्षेसाठीच्या उपाययोजनासाठी काय तरतूद केली. अध्यक्ष महोदय, निर्भया योजनेअंतर्गत महिलांना मदत कक्षाच्या आणि विविध महिला सुरक्षेसाठी किती निधी दिला आहे? अर्थसंकल्पात फक्त 2,000 रुपये. ही काय तथ्य आहे का अध्यक्ष महोदय? गृह विभागाच्या बजेटमध्ये 31% वाढ, पण महिलांच्या सुरक्षेमध्ये मात्र अत्यंत तोटकी वाढ. हे जर पाहिलं तर निर्भया फंडाचं काय झालं? निर्भया प्रकरणानंतर केंद्र सरकारने 2013 साली निर्भया फंडाची स्थापना केली होती. या फंडातून महिला विषयक सुरक्षा उपाययोजना अधिक सक्षम करण्याचा निर्णय सक्षम करणे अपेक्षित होते. अध्यक्ष महोदय, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी अत्यंत तोटकी निधी उभारून आपण निर्भया फंडाला निधी उभारून महिलांच्या सुरक्षेच्या त्यावेळेस नवीन गाड्या घेतल्या होत्या. यंदा काय उपाययोजना करणार आहात याचं उत्तर सुद्धा माननीय गृहमंत्री महोदय मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, सत्ता आल्यानंतर जसं अजितदादाने महायुतीने लाडक्या बहिणींना महिला दिलेल्या वचनांचा अजितदादांना काय विसरच पडला. ते कदाचित विसरले असतीलही, कारण ते विरोधी पक्षनेते असताना त्यावेळेस शिंदे सरकारवर निर्भया फंडाचा निधी शिंदे गटातील आमदारांच्या सुरक्षेसाठी वळवला गेल्याचा गंभीर आरोप केला होता. अध्यक्ष महोदय, आता अजितदादा अर्थमंत्री झाल्यावर तेही निर्भय फंडाला का विसरलेत, हाही खरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात महिलांच्या सायबर विरोधातील गुन्ह्यामध्ये प्रचंड वाढ झाली आहे आणि सातत्याने गुन्हे वाढत आहेत. या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी फक्त माऊली 1,000 रुपयाची तरतूद. मुंबई सेफ सिटी प्रकल्पासाठी किती खर्च, किती फक्त 4,000 रुपयाची तरतूद. म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंग विरोधी पथकासाठी जी तरतूद केली आहे ती फक्त 2,000 रुपयाची. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पात महिलांच्या सुरक्षेसाठी उपाययोजनेसाठी एकूण निधीची किती निधी दिला गेला असेल तर तो 8,000 रुपये. एका मंत्र्याच्या कार्यालयात चहा पाण्यासाठी सुद्धा यापेक्षा जास्त खर्च होतो. अशी एवढीशी तोटकी निधी यामध्ये आपल्याला अध्यक्ष महोदय या महिला सुरक्षेसाठी दिली गेलेली. अध्यक्ष महोदय, निवडणुकीच्या पूर्वी अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणाची सुरुवात महिलावरील उपाययोजनांनी केली होती. अध्यक्ष महोदय, पण त्या महिला सुरक्षेच्या संदर्भात आता सुद्धा त्यांच्या भाषणातून उच्चारला गेला नाही. हे दुर्दैवाने इथे म्हणावं लागतं. घोषणांचा खूप मोठा पाऊस पडला जातो. बेटी बचाव, बेटी पढाव, महिला सशक्तीकरण, पण जेव्हा महिलाविरुद्धच्या गुन्ह्यांना रोखण्यासाठी 8,000 रुपयाची तोटकी तरतूद केली जाते त्याचा अर्थ असाच होतो की या महिलांच्या सुरक्षेसाठी काही अर्थ उरत नाही. हीच या सरकारची एकूण भूमिका आहे काय? अशा प्रकारची स्थिती. अध्यक्ष महोदय, राज्यातील महिलाची व्यथा काही ओळीतून मांडण्याचा मी प्रयत्न करतो. अध्यक्ष महोदय, पदर लाडक्या बहिणींचा नराधमांच्या हाती, पदर माझ्या लाडक्या बहिणींचा नराधमांच्या हाती, स्वतःला भाऊ म्हणवणारे व्यस्त सत्तेच्या पाठी, अब्रू लेकी माताची वेशीला टांगली,
भाऊ आहेत कुठे? सुरक्षा देतो सांगणाऱ्यांचे शब्द म्हणजे नुसतेच दगडगोटे, अशी ही स्थिती आहे अध्यक्ष महोदय. दुर्दैवानं महाराष्ट्र पुढे महिला विरोधी गुन्ह्यात सत्तेत जगणारे, पैशात खेळणारे भाऊ मात्र बसलेत निवांत. हीच का तुमची भाऊ बहिणीवरची माया? सांगा हो भाऊराया, सुरक्षेचे वचन दिलं होतं तुम्ही, बोला ना बंधुराया. अशी महिला जर म्हणत असेल तर तोपर्यंत आमच्या महिला आणि भगिनी खरंच या ठिकाणी या राज्यामध्ये सुरक्षित आहेत का? आणि त्यांच्या डोळ्यात असलेले अश्रू खऱ्या अर्थानं प्रगतीचं लक्षण आहे का? आपल्या राज्याची आणि देशाची संपत्ती आणि विकास केवळ जीडीपीनं जातो असं नाही अध्यक्ष महोदय. त्यातील महिलांची परिस्थिती आणि ती यावरूनही या राज्याची पत आपण निश्चितपणे ओळखली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय. आपण काय केलं अध्यक्ष महोदय? माझी मागणी आहे की महिला राज्यामध्ये सर्वात असुरक्षित महिलांचं स्थान हे महाराष्ट्र झालं अध्यक्ष महोदय. महिलांवर प्रचंड अत्याचार, अन्याय, बलात्कार, रोज विनयभंगाच्या घटनांमध्ये वाढ होत असताना हे 8,000 रुपयाची तरतुदी केली. ते निधी वाढवा आणि त्यामध्ये भरीव मदत करा. आणि राज्यातील कोणतीही महिला असुरक्षित नाही. तुमच्या पाठीमागे, भगिनींच्या पाठीमागे, बहिणींच्या पाठीमागे सरकार गंभीरपणे उभा आहे. हे धाडस आपण दाखवाल का, असा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. शक्ती कायदा लागू करण्याच्या संदर्भात तो आम्ही लागू केला, केंद्राकडे पाठवलं, केंद्राने त्याला परत पाठवलं. माननीय राष्ट्रपती महोदयांची त्या संदर्भातली भूमिका त्यांनी आपली सही केली नाही आणि हा कायदा रद्द करण्याची भूमिका आपण आता पुढे आणली आहे. म्हणून मला आपल्याला विचारायचं आहे, महाराष्ट्राच्या या कायद्याला केंद्राने जरी मान्यता दिली नाही पण हा कायदा अजूनही रोखून ठेवला, हे दुर्भाग्यपूर्ण आहे. आजच्या या चर्चेच्या माध्यमातून आमची राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांशी चर्चा करावी आणि हा कायद्याचं महत्व पटवून देऊन हा कायदा लागू करण्यावा, अंमलात आणावा, अशी आमची त्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय. आपण 25,000 महिला पोलिसांची भरती केली जाईल असं मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं. या संदर्भात कुठेच काहीच वाच्यता नाही. त्यांनी दिलेलं वचन या सरकारने विसरले काय, हा खरा प्रश्न येतो अध्यक्ष महोदय. खरं म्हणजे महाराष्ट्रातील आत्ताचं अस्थिर वातावरण पाहता गुंडावर धाक नाही, दंगलखोरावर धाक नाही, बेफाम बोलणाऱ्यावर धाक नाही अध्यक्ष महोदय. अशी आपली परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. नागपूर हे माननीय मुख्यमंत्र्यांचं घर आहे. या आपल्या घरात आग लागली का, कोणी लावली? 350 वर्षापूर्वीची औरंगजेबाची कबर उघडून टाकायची म्हणून हा कबरीचा मुद्दा नागपूरचा काही संबंध नसताना तिथे जाळपोळ का झाली, दगडफेक का झाली, लोकांच्या घरांचं, वाहनांचं नुकसान का झालं, याचं उत्तरही या ठिकाणी अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. हे दगड आले, शस्त्र आलेत, पेट्रोल बॉम्ब आलेत असं उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब काल सांगत होते. हे सगळं जमा होते, हे प्री प्लॅन होतं, पूर्वनियोजित होतं. मग हे पोलिसांचं फेल्युअर नाही का? हे इंटेलिजन्स काय फेल्युअर नाही काय? आपल्या इंटेलिजन्स काय करत होती यंत्रणा ज्यावेळेस जर हे पूर्वनियोजित होता अध्यक्ष महोदय? स्थानिक चॅनल त्यामध्ये दाखवले गेले. 1.5 तास वारंवार काही चॅनलनी दाखवलं अध्यक्ष महोदय. वारंवार दीड तासापासून पोलिसांना फोन केला जात होता. हे सगळं घडून गेल्यावर पोलीस इथे आले. पहिल्यांदा पोलीस 1.5 तास फोन करून सुद्धा कुठेही त्या पोलिसांपर्यंत तिथे पोहोचले नाहीत. मग हे पोलीस काय करत होते, हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे. आजही स्थानिक लोक सांगतात ज्या गल्लीत हल्ला झाला तिथे बॅरिकेड्स लावा म्हणून, त्याकडे कोणी जाऊ नये म्हणून पोलिसांना विनंती केली, पण पोलीस म्हणाले आमच्याकडे स्टाफ कमी आहे म्हणून तर गल्ल्या सुद्धा बंद करण्याचं काम केलं. आता यात दोष कोणाचा अध्यक्ष महोदय? पोलीस जर नागरिकांना सांगतात स्टाफ नाही, मग स्टाफ कमी आहे आणि त्यामुळे जर हे संपूर्ण रामायण महाभारत सांगत बसताय, पण कायदा आणि सुव्यवस्था राखणे सरकारचं काम नाही का? ही खरी प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. तो तर तुम्ही सांगितलं की आपण दंगलखोरांना सोडणार नाही, कुणालाही आम्ही पाठीशी घालणार नाही, पण यात तेल ओतण्याचं काम कोणी केलं हे काय आपण सांगितलं अध्यक्ष महोदय. खरं तर संविधानाची शपथ घेऊन एक मंत्री आपल्याला काय बेफाम वक्तव्य करतो अध्यक्ष महोदय, हे आपण कसं सहन करणार? या देशातील एक प्रगत अशा राज्याचे मंत्री म्हणून आपल्याला अशी वक्तव्य करताना मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना समज देण्याचं काम का केलं नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते. अरे हा कुठला शोध आणला गेला? ही कुठली म्हणजे अशा पद्धतीचं टेप रेकॉर्ड वाजवलं जातं अध्यक्ष महोदय? स्वराज्याची लढाई हे इस्लाम विरोधी होती, हिंदू मुस्लिम विरोधी लढाई नव्हती. या लढाईत आमच्या राजाने हिंदू धर्म इस्लाम बरोबर झुकू दिला नाही वगैरे इतिहास सांगत बसताना त्यांच्या सैन्यात मुस्लिमच नव्हते सांगणं म्हणजे हा इतिहासाला किती तोडमोड करून सांगणं आहे. आणि ते एक मिनिस्टर म्हणतात, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतात केरळ म्हणजे मिनी पाकिस्तान, आणि आमच्या नेत्यांना सांगतात की दहशतवादाच्या भरोशावर मतदान झालं म्हणून निवडून आले.
हे जर आमच्या राहुल गांधीजी आणि प्रियंका गांधीच्या संदर्भात अशा प्रकारचं वक्तव्य जर करत असतील तर यांची बुद्धिमत्तेची क्यू यावी अशी प्रकारची अध्यक्ष महोदय. ईव्हीएम म्हणजे वोट अगेन्स्ट मुल्ला अशा प्रकारचं बेताल वक्तव्य ही मंडळी करत असतात. बाबरी मस्जिदच्या संदर्भात औरंगजेबाच्या कबरीवरून जे एकदा हीच पुनरावृत्ती करायची असेल असं जर मंत्री म्हणत असतील या राज्याचे तर अपेक्षा कुणाकडून करायच्या? भडकवतो कोण, तेल कोण घालतोय, सुरुवात कुणापासून होते आहे याचा प्रश्नाचं उत्तर मिळणं या निमित्तानं आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. आता मला सांगा, संविधानाची शपथ घेऊन झालेल्या मंत्री महोदयांनी अशा प्रकारचे द्वेषपूर्ण वक्तव्य करणं, दोन समाजामध्ये वाद निर्माण करणं, त्याला तुम्ही साधा जाब विचारत नाही, त्याचा राजीनामा घेत नाही, मग ह्याला आपण काय म्हणायचं अध्यक्ष महोदय? कुणी आग लावली, कुणी तेल पाणी घातलं, कुणामुळे सगळं वातावरण दूषित झालं? हिंदू मुस्लिम असं म्हणून मस्जिद मंदिर करून राज्य उद्ध्वस्त करायचं काम जर सत्ताधाऱ्यातील एक मंत्रींची वक्तव्यावरून होत असेल तर महाराष्ट्र कोणी शांत ठेवायचं? महाराष्ट्राला कोणी चांगलं, महाराष्ट्राला ते आपण कशा पद्धतीने शांत करणार? हा खरा प्रश्न या ठिकाणी आम्ही विचारतोय अध्यक्ष महोदय. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात छावा पुस्तक येऊन किती वर्ष झाली आणि त्याच्या पुस्तकाचं चित्रपट येऊनही अनेक महिने झाले, पण लोकांची माती भडकवणे जात असेल, लोकांच्या मनात द्वेष निर्माण केला जात असेल तर समाजात पेरलेले विष तुम्ही ही सगळी जबाबदारी कशी झटकून पडू शकता? हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. काय काय बोलतात महाराष्ट्रामध्ये, कुणावर आज अटक झाली, कुणावर कारवाई झाली? एक माणूस नागपूरचा, तुमचे महाराज पळून गेले, बाजी प्रभू नसते तर तुमचे महाराज वाचले नसते, संभाजी महाराज यश, अशा प्रकारचं बोलणं आणि त्याला खुलेआम त्याला अटक होत नाही. हे कशाचं लक्षण आहे अध्यक्ष महोदय? हा कोणाचा नेतृत्व करताय, कुठल्या पक्षाचा आहे हे न पाहता महाराजांचा अवमान करणारा त्याला आपण कसं सोडू शकतो? तो एक पुरोहित नावाच्या माणसाने तर वेगळंच वक्तव्य केलं, तुलना केली दुसरे छत्रपती शिवरायांची तुलना कुणाशी होऊ शकत नाही, पण अशा प्रकारचे वक्तव्य जरी लोक पडून गेलेत, बोलायला लागलेत तर हे खरं म्हणजे महाराजांचा अवमान करणाऱ्यांना आपण कसं सोडणार? हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. या छत्रपती संभाजी महाराजाबद्दल आपण जे आव आणून एक माणूस बोलत होता, ज्याचं नाव कोरटकर होतं, त्याचं काल जामीन नाकारला कोर्टाने, पण त्यांनी जी परिस्थिती खराब केली त्यावरही या सरकारनं कारवाई करण्याची अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय. काय झालं अध्यक्ष महोदय? या सगळ्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे 3 तेरा झाले अध्यक्ष महोदय. असं म्हणतात की महाराष्ट्र कायदा सुव्यवस्था राखणारा देशातील 1 नंबरचं राज्य होतं, परंतु आज मात्र या राज्याकडे संशयानं बघितलं जातं. या राज्याची पत कायदा सुव्यवस्थेमध्ये घसरल्याची परिस्थिती अध्यक्ष महोदय निर्माण झालेली आहे. अमरावतीमध्ये किती गुन्ह्यावर कुठलीच कारवाई होत नाही. अमरावतीचे एक डेप्युटी आरटीओ आहेत, फसवणूक प्रकरण त्यांचं गुलदस्त्यात आहे अध्यक्ष महोदय. त्या उपप्रदेश अधीक्षक अधिकारी राजकुमार बागडी यांच्यासह म्हणजे गाडगेनगर पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये ऑगस्ट 2024 मध्ये गुन्हा दाखल झालाय. त्याला कोण पाठीशी घालतं? का कारवाई केली नाही? त्याच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचा अकट व फसवणूक सारखे गंभीर गुन्हे दाखल झालेत, पण अद्याप त्याला काही कारवाई होत नाही. म्हणजेच अधिकाऱ्यांना चोरी करून सुद्धा त्याच्या पाठीवर हात देण्याचं काम जर सरकारमध्ये होत असेल अत्यंत दुर्दैव आहे असं मी मानतो अध्यक्ष महोदय. या निमित्तानं मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना गृहमंत्री म्हणून आमच्या काही मागण्या या निमित्तानं त्यांच्याकडे करण्याचा आम्ही विचार अध्यक्ष महोदय. आपल्याला विनंती आहे की आमच्या भागातील ब्रह्मपुरी आणि सिंदेवाई इथे नवीन पोलीस कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची आवश्यकता आहे. त्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा, कारण तिथे कुठलेही निवासस्थान नसल्यामुळे पोलिसांना त्या ठिकाणी राहताना फार मोठ्या अडचणी सामोरं जावं लागतं अध्यक्ष महोदय. मेनकी पोलीस स्टेशनचा, माझ्या ब्रह्मपुरी मतदारसंघातील मेनकीचा नवीन पोलीस स्टेशनचा प्रस्ताव सरकारकडे आहे, त्याला सुद्धा मंजुरी देण्याचं काम या ठिकाणी होईल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो अध्यक्ष महोदय. आणि जलसंपदा विभागामध्ये जे मी जलसंपदा विभागावरच्या चर्चा आहे त्या बोलण्यासाठी मी आपले काही विषय या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो अध्यक्ष महोदय. गोशी खुर्द हा राष्ट्रीय प्रकल्प आहे. इथे माननीय मंत्री महोदय याचे नाही आहे. मी या गोशी खुर्द प्रकल्पाच्या संदर्भात सुधारित प्रमा मिळावी म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो. तो सुप्रमा मिळण्यासाठीचा प्रस्ताव गेल्या महिनाभरापासून वित्त विभागाकडे आहे आणि त्यामध्ये अद्यापही त्या ठिकाणी कारवाई होत नाही आहे. त्यामुळे त्यातील आमच्या गोशी खुर्द प्रकल्पाचं काम अधांतरी आहे, ते काम पूर्ण होऊ शकत नाही आहे. म्हणून माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की त्यांनी या सुप्रमाचं काम, सुधारित प्रशासकीय मान्यतेचं काम गोशी खुर्द प्रकल्पाचं त्वरित करून द्यावं.
या ठिकाणी मेनकी गांगलवाडी उपसा सिंचन योजनेचे प्रस्ताव आहेत, त्याला अजून प्रशासकीय मान्यता नाही. यासाठी आपण काम करावं, याला तातडीनं परवानगी द्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, कोणाने धरणासंदर्भात मी खरं तर पूर्वी सिंचन प्रकल्प पाणी पुरवठा योजनेचे हे जलसंपदा विभाग करायचे अध्यक्ष महोदय, परंतु आता हे सगळे प्रकल्प आपण सिडकोकडे आणि MMRDA कडे द्यायला लागलो. याचा परिणाम काय झाला अध्यक्ष महोदय? कोंढाणे धरणाच्या कामासंदर्भात मुंबई उच्च न्यायालय याचिका दाखल होती आणि त्या अटीनुसार मूळ कंत्राटदार काम करण्यास तयार असेल तर मूळ कंत्राटदाराकडून कोंढाणे धरणाचे काम करून घ्यावे असं उच्च न्यायालयात आदेशित केलं होतं. अध्यक्ष महोदय, अत्यंत गंभीर विषय हा आहे. आपण इथे आज आपल्याला लक्षात आणून देतो की कोर्टाचा आदेश आहे की मूळ कंत्राटदार जो पहिल्यांदा निविदा भरलाय त्याला जर जुनं काम केलं होतं, ज्याला 100 कोटी रुपये दिले गेले होते, त्यालाच ते काम द्यावं. हे पाणी पुरवठ्याचं काम आहे आणि हे काम आपल्या विभागाकडे असताना त्या सिडकोनी या कामाची किंमत 800 कोटी होती आणि ह्या कामाची किंमत 800 कोटीवरून 1400 रुपये केली. 1400 कोटी रुपये करून हे काम त्या विभागाकडून काढून घेतलं, आपल्या विभागाकडून, आणि हे काम सिडकोला दिलं. अध्यक्ष महोदय, एकूण हे सगळं पाहताना खरं तर धरणं बांधायचं काम कोणी करायला पाहिजे? आजकाल MMRDA करते, सिडको करायला लागलेत, डबल किमती करायला लागलेत आणि ते धरणं काही पूर्ण होत नाहीत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी काळू आहे, शाही धरण आहे, दहेजे आहे, ठाणे व पालघर जिल्ह्यातील रखडलेले जे पाटबंधारे प्रकल्प आहेत हे सुद्धा आता अपुरे आहेत, अनेक वर्षापासून. या संदर्भातलं काम आपण कधी करणार आहात? म्हणून नवी मुंबई सिडको तर्फे पाणी पुरवठा करणाऱ्या कोंढाणे धरणाचं मूळ कामाच्या किमतीमध्ये जी काही 600 कोटी रुपयाची वाढ करून दिली याची चौकशी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, यामध्ये कशी वाढ होते? कशाला आरसी सिमेंटचा धरण बांधण्याची गरज आहे? RCC धरण बांधण्याची? पाटबंधारे विभागाने संपूर्ण त्या प्रकल्पाचा प्रोजेक्ट रिपोर्ट करत असताना पाणी पुरवठा योजनेसाठी मातीचंच धरण बांधा आणि त्यासाठी 800 कोटी रुपये खर्च होतील, परंतु एका विशिष्ट मर्जीतील माणसाला काम देण्यासाठी 800 कोटीवरून 1400 कोटी रुपये केलं गेलं आणि या धरणाची किंमत वाढवून हे काम सिडकोकडे हस्तांतरित करण्याचं काम आणि सिडको काम करणार आहे. अशा प्रकारचं लूट करण्याचं काम या ठिकाणी अध्यक्ष महोदय सुरू आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी जर जलसंपदा विभागाकडे हे काम होतं, ठाणे व पालघर जिल्ह्यातील बहुतांश प्रकल्प वन कायद्यात आता अडकले आहे. त्यामध्ये NPV नेट प्रोजेक्ट व्हॅल्यू जे काय असतं ते निश्चित होऊनही या प्रकल्पातील शासनाने ती निधी अद्यापही अदा केली नाही. का केली नाही? आज नवीन मुंबई पुन्हा एक नवीन शहर आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आपला MMRDA ची कक्षा वाढवली, सिडकोची कक्षा वाढवली, नवीन शहर, नवीन कंस्ट्रक्शन, पॉप्युलेशन मोठ्या प्रमाणात वाढत असताना पिण्याचं पाणी आहे कुठे? पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात निर्माण होते आणि अशा वेळेस हे धरणं जर पूर्ण वेळेत पूर्ण झाले नाहीत तर मला वाटतं की अध्यक्ष महोदय या ठिकाणी या भविष्यात पाण्याच्यासाठी मोठे एक अडचण या ठिकाणी निर्माण होणार आहे. अध्यक्ष महोदय, म्हणून आपल्याला माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी हे जे मी सांगितलं याची चौकशी आपण करावी अशी आमची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, गोशीपूर्व प्रकल्पाच्या संदर्भात विशेष पॅकेज बंद करून आज माझी विनंती आहे की गोशीपूर्व प्रकल्प पूर्ण झाला नाही त्याला सुपरमा लवकरात लवकर द्यावी. विशेष पॅकेज आपण बंद केलाय. वैधानिक विकास मंडळावर जे केंद्र सरकारचं मौन आहे, राज्य सरकारी त्या संदर्भात भूमिका घेत नाही. या संदर्भातली भूमिका अध्यक्ष महोदय आपण स्पष्ट करावी अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला अनेक विषय आहेत, आपण बेल वाजवले अध्यक्ष महोदय, पण मी एवढंच सांगेल आज आपल्याला या सगळ्यामध्ये आपण पाणी पुरवठ्याचा विषय अत्यंत महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय. अध्यक्ष महोदय, एकाच वेळेस महाराष्ट्रामध्ये जल जीवन मिशन, हर घर में नल, नल में जल, शुद्ध, आता शुद्धही नाही आणि अशुद्धही नाही, पूर्ण तुमचे जलजीवन मिशनचे योजना रखडल्या. कंत्राटदार काम सोडून पडून चाललाय. कधी काम पूर्ण होईल? कंत्राटदारांची बिलं थकली. एकेका कंत्राटदारांनी 10 कामं घेतली, अर्धवट काम करून सोडलंय. खेडे खोदून टाकलेत, पाईपलाईन टाकून गावच्या गाव उद्ध्वस्त करून टाकलेत आणि त्या कामाचा पत्ता नाही. अध्यक्ष म्हणून केंद्र सरकारकडून पैसे येत नाही तर कशाला हर घर में नल, नल में जल दाखवायसाठी? आणि त्यातून
आज एक एक गाव पाण्यासाठी टाव पडतोय. मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी धरणामध्ये पाणी साठा कमी आहे. ज्या वेळेस होता आत्ताच्या तुलनेमध्ये पाणी साठा कमी आहे आणि शुद्ध पाणी तर सोडा, पण किमान पिण्याच्या पाण्याची गरज पूर्ण होईल ही परिस्थिती राज्यामध्ये नाही अध्यक्ष महोदय. मग केंद्राकडून पैसा नाही, आता राज्याकडून आणि केंद्राकडून माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं पाहिजे की कधी पैसे आपण देणार आहात. आणि याही पलीकडे जाऊन अध्यक्ष महोदय, हे जर पैसे आले नाहीत आणि हे सगळे काम सोडून अर्धवट कॉन्ट्रॅक्टर पळाले, उद्या जर याची किंमत वाढली तर ते पैसे कुठून भरून देणार? ही किंमत वाढली तर त्याला सुप्रमा देणार का? नव्यानं पैशाची तरतूद करणार का? 2-2 वर्ष जर काम रखडले असतील तर काम कंत्राटदारांनी पूर्ण केलं नसल्यामुळे जर ही परिस्थिती निर्माण झाली तर याला जबाबदार कंत्राटदार म्हणावं की आपण कोण म्हणावं? खरं तर जलजीवन मिशन मध्ये आपण मागच्या वर्षी 24-25 मध्ये 4,925 कोटी रुपये आपण तरतूद केली, मंजूर केली. सुधारित अर्थसंकल्पीय राज्य हिश्शापोटी 9,352 कोटी अशी तरतूद प्रस्तावित करण्यात आली अध्यक्ष महोदय. 25-26च्या करिता अर्थसंकल्पात राज्य हिश्शाकरिता प्रस्तावित तरतूद रक्कम 27,876 कोटी इतकी आहे. माय ऑक्टोबर पासून व केंद्र शासनाकडून निधी अप्राप्त असल्याने ही संपूर्ण कामं मंदावली आहेत. म्हणून माझी विनंती आहे की असं झालं तर या जलयुक्त शिवाराचं पूर्णतः 12 वाजल्याशिवाय राहणार नाही. ही परिस्थिती आता आहे अध्यक्ष महोदय. या तांत्रिक दोषाबरोबर पहिल्या अभियानातील सर्व त्रुटी जलयुक्त शिवारामध्ये दूर होतील, ही काळजी घेतली पाहिजेत. आणि म्हणून आपल्याला अशी विनंती आहे की हे योजना पूर्ण होईपर्यंत निधीची कमतरता पडणार नाही, अशी माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय. शेवटचाच प्रश्न आहे, खरं वेळ उशीर आहे आणि आपल्याला 3 तासात संपवायचं, मला याचं भान आहे अध्यक्ष महोदय. परंतु पर्यटन इथे विभाग आहे, पर्यटन विभागाकडे आमची मागणी आहे की माझा आसोला मेंढा, कोण आहेत मंत्री महोदय माहित नाही पण नोंद करतील आपण जे असेल, की आसोला मेंढा नावाचं पर्यटन स्थळ आहे, त्याचा प्रस्ताव 25 कोटीचा प्रलंबित आहे आणि तो कितीतरी दिवसापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. त्याला आपण मान्यता द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या सर्व विषय आम्ही जे मांडलेत त्याला न्याय मिळेल अशी आपल्याला विनंती करतो आणि माझं भाषण या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य संजयजी कुटे. अध्यक्ष महोदय, आजच्या मागण्यांच्या चर्चेवर मी माझे विचार मांडतो. अध्यक्ष महोदय, आदरणीय विजूभाऊ वडेट्टीवार यांनी अतिशय बॅलन्स असं आपलं म्हणणं आज मांडलेलं आहे. जास्त राजकीय टीकात्मक जास्त झालं त्याला नव्हती. आणि आज मी प्रयत्न करणार आहे, प्रयत्न म्हटल्यापेक्षा आज राजकीय अभिनिवेश किंवा राजकीय कोणताही त्याला टच न करता, कारण आजचे डिपार्टमेंटच आहे त्याच्यात राजकारण न आणता किंवा टीका करायची म्हणून करावी एवढं न करता, एक महाराष्ट्राला देशामध्ये हे राज्य आपलं विकसित कसं होईल आणि कशा प्रकारे चांगलं पुढे जाईल या पद्धती माझे विचार मांडण्याचा अध्यक्ष महोदय प्रयत्न करणार आहे. अध्यक्ष महोदय, आजचे विषय जर आपण बघितले अध्यक्ष महोदय, तर पाणी पुरवठा आहे, जलसंपदा आहे, पर्यटन आहे. हे 3 विषय माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे. त्याबरोबर पर्यावरण आहे. पण या 3 विषयांचा आपण जर अध्यक्ष महोदय विचार केला तर माननीय नरेंद्रजी मोदी आपले पंतप्रधान यांनी ज्या पद्धतीने 1947 पर्यंत विकसित भारत करण्याचं जे स्वप्न बघितलेलं आहे किंवा त्या पद्धतीनं आता वाटचाल जी चालू आहे 2047 1947 मागे 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हा जे एक स्वप्न किंवा एक ध्येय घेऊन ते चालतायत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सुद्धा त्याला पूरक असला पाहिजे. आणि हे जे आजचे विभाग आहेत या विभागांना जर व्यवस्थित समन्वयानं आणि व्यवस्थित काम जर झालं अध्यक्ष महोदय तर ते ध्येय गाठणं आपल्याला कदापिही अशक्य राहणार नाही. अध्यक्ष महोदय, जेव्हा पाणी पुरवठ्याचा विषय तुम्ही अध्यक्ष महोदय सर्व्हिस विषय किंवा सर्व्हिस डिपार्टमेंटला टच करणार नाहीये, पण पाणी पुरवठा हे माझ्यासाठी अतिशय महत्वाचं हा विभाग आहे अध्यक्ष महोदय. आपण फक्त म्हणतो अध्यक्ष महोदय जल ही जीवन आहे, जल हेच जीवन आहे, हे आपण आपल्या भाषणामध्ये किंवा आपण एक दुसऱ्याला बोलताना करतो, पाण्याचं महत्व समजून सांगतो. पण ज्या पद्धतीनं पाण्याचं महत्व जे आहे ते शेवटच्या माणसापर्यंत
आणि प्रत्येक मनुष्यापर्यंत जेव्हापर्यंत त्याची जनजागृती होत नाही अध्यक्ष महोदय, तोपर्यंत पिण्याच्या पाण्याचं महत्व आणि आपल्याच्या शरीराशी असलेला संबंध हा जोपर्यंत समजत नाही अध्यक्ष महोदय, त्यापर्यंत महत्व कळणार नाही. अध्यक्ष महोदय, सुरुवातीला अध्यक्ष महोदय आपण पाहतो अध्यक्ष महोदय, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पाणी पुरवठा विभाग म्हटला की हा दुर्लक्षित विभाग, जेणेकरून त्याचं काही महत्व नाही. कोणतंही पाणी प्यायचं हे आपलं ठरलेलं आहे. आपण जर कॅटेगरी केले अध्यक्ष महोदय, तर आदिवासी भागामध्ये किंवा मागासवर्गीय भागामध्ये किंवा छोट्या गावांमध्ये त्याला पाणी मिळालं, कसं मिळालं, शुद्ध आहे की अशुद्ध आहे हे न पाहता पाणी मिळते मी पितोय एवढंच त्याला समाधान असतं. त्यावेळेस थोडं आपण तालुक्याच्या ठिकाणी गेलं की नगर परिषदा येतात, त्यामध्ये थोडं फिल्टर प्लांट नसते, पण कसा बसा फिल्टर प्लांट आहे, मग त्याच्यातून त्या सगळे घटक व्यवस्थित आहेत ते बघितले जात नाही, पण पाणी मिळतंय नगर परिषदला, त्याच्यातच खुश असतात अध्यक्ष महोदय. पुढे महानगरपालिकेच्या मोठ्या शहरांमध्ये आपण गेलो की मग थोडं फिल्टरचं प्लांट, मग त्याच्यातून आपण जरा व्यवस्थित पाणी देतोय असं भासवणे, पण पाण्याचा दर्जा काय, खरोखर ते शुद्ध आहे का हे माहीत नसताना पाणी आपल्याला मुबलक मिळताना शहरामध्ये, त्याच्यातच शहरी लोक खुश असतात अध्यक्ष महोदय. परंतु ह्या सगळ्या कॅटेगरी जेव्हा आपण बघतो अध्यक्ष महोदय, शुद्ध पाण्याचं महत्व किती आहे आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी ते ओळखलं अध्यक्ष महोदय. एक एक हे करत असताना जेव्हा विकसित भारताचं आपण स्वप्न पाहतो त्यामध्ये शुद्ध पाणी मिळणे हे सगळ्यात महत्वाचं त्यामधला भाग आहे अध्यक्ष महोदय. मी जास्त त्याचा अध्यक्ष महोदय विदेशामध्ये जाणार नाही, परंतु जेव्हा आपण विदेशवारी करतो अध्यक्ष महोदय, जेव्हा भारताच्या बाहेर जातो, जेव्हा विकसित देशांमध्ये जातो, युरोपमध्ये जातो, अमेरिकेमध्ये जे विकसित देश आहेत, तेव्हा तिथलं आपण जेव्हा हॉटेलमध्ये राहतो अध्यक्ष महोदय, टॅप वॉटर इज अ ड्रिंकिंग वॉटर हे लिहिलेलं असतं, म्हणजे नळाचं हॉटेलमध्ये येणारं पाणी हे पिण्यास योग्य आहे अशा पद्धतीचं तिथं असतं अध्यक्ष महोदय. आणि पाण्याच्या बाबतीत एवढी जागरूकता तिथल्या नागरिकांमध्ये असते अध्यक्ष महोदय की ती आपल्या शहरातल्या, मुंबई शहरातल्या माणसांमध्ये सुद्धा नाहीये. मला आठवते अध्यक्ष महोदय 2012 साली मी अमेरिकेमध्ये गेलो होतो. बराक ओबामा यांचं इलेक्शन होतं, तेव्हा निरीक्षक म्हणून तिथे गेलो होतो. 1 महिना राहण्याचा योग आला अध्यक्ष महोदय. आणि त्याच दरम्यान फ्लोरिडामध्ये अध्यक्ष महोदय, फ्लोरिडा या स्टेटमध्ये, फ्लोरिडाच्या सिटीमध्ये फ्लोराईडचं प्रमाण हे पाण्यामध्ये किती असावं याच्यावर 3 दिवस अध्यक्ष महोदय डिबेट होती. 3 दिवस डिबेट की फ्लोराईड आपल्या शरीरासाठी किती प्रमाणात असलं तर ते आरोग्यास योग्य आहे, याच्यावर 3 दिवस लोकांमध्ये चर्चा चालली, बाकीच्या एनजीओ त्यांच्यामध्ये चर्चा चालली, डिबेट झाली आणि 3 दिवसानंतर ठरवलं गेलं की फ्लोराईडचं एवढं प्रमाण आपल्याला आपल्या पाणी पुरवठा योजनेमध्ये शहराच्या आवश्यक आहे आणि तेवढंच प्रमाण ठेवण्यात यावं, या पद्धतीने निर्णय झाला अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय अवेअरनेस एवढा आहे की त्या देशांमध्ये, विकसित देशांमध्ये गेल्यानंतर अवेअरनेस एवढा असतो अध्यक्ष महोदय की एखाद्या त्या फ्लोराईडचं प्रमाण जेवढं ठरलेलं आहे त्यापेक्षा कमी किंवा जास्त, कारण तपास लोक सुद्धा पाण्याची क्वालिटी तपासत राहतात अध्यक्ष महोदय, त्याची TDS तपासणार, pH तपासणार, त्यामध्ये असलेले मिनरल्स तपासणार, आपापल्या घरी तपासा अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा फ्लोराईडचं प्रमाण समजा कमी आलं तर लगेच आंदोलन त्या शहरामध्ये उभं राहतं की फ्लोराईडचं प्रमाण हे कमी झालेलं आहे, हे व्यवस्थित करत, त्यासाठी आंदोलन करतात. ही जागृती अध्यक्ष महोदय त्या नागरिकांमध्ये आहे. आतापर्यंत तर आपल्यामध्ये आपण पाणी पितो याचं समाधान आहे, कधी कधी पाणी मिळतं कधी मिळत नाही याच्यात समाधान आहे, हंडा कुठून आणावं लागत नाही, आपल्या नळाला पाणी याच्यात समाधान आहे. पण तो अध्यक्ष महोदय हा भविष्याचा विचार आपण जर केला नाही आजच्या याच्यामध्ये तर 2047चं स्वप्न पूर्ण होणार अध्यक्ष महोदय. मी माननीय नरेंद्रभाई मोदींचं यासाठी आभार माना, अभिनंदन करा अध्यक्ष महोदय की या गरजा ओळखून, शहरी आणि ग्रामीण भागातला पाणी पुरवठा ओळखून अध्यक्ष महोदय, शहरामध्ये थोडी बरी परिस्थिती आहे, कारण शहराच्या मुंबई शहर त्यांचे स्वतःचे धरणे आहेत, ठाणे शहरामध्ये आहेत, बाकी नाशिक असेल तिथं पाणी पुरवठा जो सरफेस ड्रिंकिंग वॉटर होतो. शहरात अजूनही फरक काय की शहरांमध्ये आज सरफेस ड्रिंकिंग वॉटर दिलं जातं आणि ग्रामीणमध्ये ज्या जिल्हा परिषदच्या योजना होतात त्यामध्ये जमिनीच्या खालचं पाणी अध्यक्ष महोदय उपसून आपल्याला दिला जातं, ते बोरच्या माध्यमातून असेल, विहिरीच्या माध्यमातून असेल, तो पाणी उपसा करून आपल्याला पाजलं जातं अध्यक्ष महोदय. हा एवढाच फरक आणि शहरी ग्रामीण शुद्धतेचा कुठे फरक नाही अध्यक्ष महोदय. हे करता अध्यक्ष महोदय मोदी साहेबांनी 2019 मध्ये जल जीवन मिशन अध्यक्ष महोदय आणलं, कारण शहरी भागाच्या लोकांच्या पाणी पुरवठा, शुद्ध पाणी मिळण्याच्या
बरोबर, ग्रामीण भागातल्या माणसांना सुद्धा शुद्ध पाणी मिळालं पाहिजे हे गृहीत धरून, हे ध्येय ठेवून 2019ला जलजीवन मिशन आलं. 2021 पर्यंत अध्यक्ष महोदय कोरोना होता, त्यामुळे ते काम पुढे जाऊ शकलं नाही. पण 2021 नंतर, मी त्यावेळेस 21 नंतर या कामाला 22 नंतर जास्त सुरुवात झाली. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे होते, आमचे गुलाबरावजी पाटील तेव्हापासून, आमचे आदरणीय गुलाबराव पाटील तेव्हापासून पाणी पुरवठा मंत्री आहेत. अध्यक्ष महोदय, जलजीवन मिशनला स्पीड देण्यात आला. आदित्यजी, मी सांगतो तुम्हाला, स्पीड चांगला देण्यात आला. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही त्यापूर्वीचे आकडे काढा, 2019च्या पूर्वीचे, 19च्या पूर्वी आपल्या बजेटमध्ये पाणी पुरवठा सेंटरचा मिळत नव्हता. आपल्याच बजेटमधून पाणी पुरवठा योजना व्हायच्या 500, 600, 400 कोटी. यावरती कधीही बजेट मिळत नव्हता. एवढा सगळ्यात महत्वाचा विषयाला बजेटच नव्हता, कमी बजेट. त्याच्यामध्ये 2-2 कोटी, 1-1 कोटी अशा योजना, काहीतरी जलस्वराज, काही केंद्राची यायची, मग महाजल यायची. त्या योजना कुठं गेल्या, काय गेल्या, हा सगळा संपला. परंतु अध्यक्ष महोदय, जलजीवन मिशन मध्ये अध्यक्ष महोदय 61,000 कोटीचे आपण प्रस्ताव तयार केले. अध्यक्ष महोदय, 55,000 योजनांना या 2-2.5 वर्षात, 3 वर्षामध्ये मंजुरात दिल्या. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये 53,000 योजना स्वतंत्र गावांकरिता आहेत आणि 1995 प्रादेशिक योजनांना मंजुरात दिली. अध्यक्ष महोदय, आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 22,000 गावांमध्ये अध्यक्ष महोदय आता ह्या योजना पूर्णत्वास गेल्यात किंवा पूर्णत्वास झालाय किंवा पूर्णत्वास जात आहेत. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून करोडो लोकांना या 2.5-3 वर्षामध्ये नळ जोडणी जी आहे ते करोडो लोकांना देण्यात आली. जे 30% प्रमाण होतं ते आता 70 ते 80% प्रमाण या नळ जोडणीचं झालेलं आहे शुद्ध पाण्याच्या. ते शुद्ध म्हणता येणार नाही अजूनही, मी त्याच्यावर पुढे जाणार आहे. त्या पाण्याची योजनेचे नळ जोडणी होते अध्यक्ष महोदय झाली. आणि मग हे सांगतो ना अध्यक्ष महोदय, यामध्ये अध्यक्ष महोदय आता आपण अध्यक्ष महोदय शुद्ध पाणी पुरवठा कसा असावा काय अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात आपण महाराष्ट्राने एक चांगलं धोरण याच्यावर केलं पाहिजे. देशाला दिशा दर्शक असा महाराष्ट्र असला पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपण करतो का अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठ्याचा संबंध का पाणी पुरवठा डिपार्टमेंटशी येतो का? पाणी पुरवठा अशुद्ध होण्यासाठी अध्यक्ष महोदय कारणीभूत जलसंपदा विभाग, ऍग्रिकल्चर विभाग, इंडस्ट्री विभाग, पर्यावरण विभाग, असे कितीतरी विभाग आहेत, नगर विकास, असे सगळे डिपार्टमेंट मॅक्झिमम हे पाणी पुरवठा अशुद्ध स्त्रोत करण्याकरिता आणि अशुद्ध पाणी लोकांस मिळण्याकरता हे सुद्धा जबाबदार अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या सगळ्या डिपार्टमेंटने एकत्रितपणे पाण्याचं, पिण्याच्या पाण्याचं शुद्ध पाणी कसं मिळेल याचं धोरण ठरवणे आवश्यक अध्यक्ष महोदय. मी त्याच्यावर जातो अध्यक्ष महोदय की बघा आता अध्यक्ष महोदय बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव तालुक्यामध्ये आणि काही खामगाव मधले गावं, त्या अध्यक्ष महोदय त्यामध्ये लोकांचे केस गळती सुरू झाली, टक्कलचे टक्कल व्हायला लागले बिकॉज ऑफ द वॉटर. आणि त्याच्या मग वॉटर सगळे टेस्टिंग केले आपण आणि त्यामुळे प्रमाण जे आहे क्षाराचं किंवा वेगवेगळ्या मेटलचं ते सापडल्यानंतर त्याच्यावर त्या पद्धतीनं बंदी घालून आज पुन्हा ते केस आलेत. पण अध्यक्ष पाण्याचा परिणाम काय होतो शरीरावर, आरोग्यावर काय परिणाम होतो अध्यक्ष महोदय हे आपण पाहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय जल हे जीवन आहे म्हणतो, पण ते कसं आहे ते आपण माहितच नाही. अध्यक्ष महोदय आपण अध्यक्ष हेवी मेटल्स वर जाऊया. अध्यक्ष आपण कॅडमियम एक मेटल घेतो आपण याच्यामध्ये, त्याचं नॉर्मल प्रमाण अध्यक्ष मध्ये पाण्यामध्ये आपल्या शरीरासाठी पोषक असलेल्या पाण्यामध्ये 3 मायक्रोग्रॅम पर लिटर असणे आवश्यक अध्यक्ष मध्ये, 3 मायक्रोग्रॅम. अध्यक्ष मध्ये याच्यामुळे काय होतं अध्यक्ष मध्ये बिमारी, कारण वॉटर बॉर्न डिसीज जे आहेत 70% आपले डिसीज रोग जे आहेत ते वॉटर बॉर्न अध्यक्ष महोदय. मग व्हायरल वगैरे बाकीचे बॅक्टेरियल ते वेगळे, पण वॉटर बॉर्न डिसीज हे 70% अध्यक्ष महोदय. मग कॅडमियम त्याच्यामुळे कॅन्सर उद्भवतो अध्यक्ष महोदय. त्याचं प्रमाण कमी जास्त असलं पाण्यात. लीड अध्यक्ष मध्ये 15 मायक्रोग्राम पाहिजे अध्यक्ष महोदय. यामुळे आपल्याला बिमाऱ्या कोणत्या होतात अध्यक्ष महोदय, किडनी, मेंदू, आरसीबी इत्यादी निकामी होण्याची शक्यता असते. आर्सेनिक मुळे त्याचं प्रमाण, आता मी सगळ्यांचं प्रमाण वाचणार नाही, आर्सेनिक मध्ये कॅन्सर होण्याची शक्यता आहे. मर्क्युरीचं प्रमाण जर पाण्यामध्ये योग्य नसलं तर आतडे, किडनी व मज्जा संस्था निकामी होण्याची शक्यता आहे अध्यक्ष महोदय. सेलेनियम जर पाण्यामध्ये योग्य प्रमाणात नसलं तर केस, नख गळणे, अशक्तपणा येणे. नायट्रेटचं प्रमाण, त्या दिवशी तो विषय निघाला अध्यक्ष म्हणजे नायट्रेटचा, रोहित पवार साहेबांनी काढला होता. नायट्रेटचं प्रमाण जर पाण्यामध्ये व्यवस्थित नसलं, जे 10 mg पाहिजे पर लिटर अध्यक्ष म्हणजे थायरॉइड, कॅन्सर, त्वचा रोग व गर्भवती मातामध्ये दुष्परिणाम हे रोग उद्भवतात अध्यक्ष मध्ये. टीडीएस सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष मध्ये, टीडीएस आपल्या पाण्यामध्ये 500 मिलीग्रॅम
पर लिटर MG पर मिलीग्राम पाहिजे, पर लिटर पाहिजे अध्यक्ष. मी त्या दिवशी मुंबईचा अध्यक्षमध्ये पाण्याचा नमुना घरी तपासला TDSचा, 500 मिलीग्राम शरीरासाठी पोषक अध्यक्षमध्ये तोपर्यंत, आणि 150च्या आतमध्ये सुद्धा नको आहे, 500च्या वरही नको आहे. पण तो अध्यक्षमध्ये त्या दिवशी 60 TDS होता, मुंबई पाणी पुरवठा 60 TDS. अध्यक्ष कोणाचं लक्ष आहे अध्यक्ष महोदय? कोण घरी तपासतं? पाणी येत आहे, पाणी पितोय, एवढाच विषय आपल्याला समजतो अध्यक्ष महोदय. क्लोराईडचं पण क्लोराईड जर जास्त वाढलं, TDS जर जास्त वाढला, किडनी, त्वचा रोग, यकृत विकार, क्लोराईडचं प्रमाण कमी जास्त झालं, रक्तचाप वाढणे अथवा कमी होणे, आणि फ्लोराईड अध्यक्ष महोदय, फ्लोराईडचं जर प्रमाण कमी जास्त पाण्यामध्ये असलं, दातांचे विकार आणि हाडांचे, हे अमेरिकेमध्ये अध्यक्ष महोदय फ्लोराईडचं प्रमाण तिथं का तपासलं जातं, आणि सगळ्यात जास्त डेंटिस्टची प्रॅक्टिस अमेरिकेमध्ये का चालतं? डेंटिस्टची, कारण फ्लोराईड तिथं जास्त मिळतं, आणि त्याचं प्रमाण थोडंही कमी जास्त झालं की दात आणि हड्डी जे आहे, बोन्स, हे ठिसूळ होतात, आणि म्हणून अध्यक्ष महोदय फ्लोराईडवर त्यांचं जास्त लक्ष, अवेअरनेस असतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष टोटल हार्डनेस, किडनी विकार अध्यक्ष महोदय, मी एवढ्यासाठी हा विषय सभागृहासमोर आणला अध्यक्ष महोदय की मेटल्स हे जे घटक आहेत, मिनरल्सचं प्रमाण अध्यक्ष महोदय शरीरासाठी पोषक सुद्धा आहे, पण मिनरल्स किती प्रमाणात असावेत याचं जर आपल्या पाण्यामध्ये आपण व्यवस्थित आपण त्याचा हे करू शकलो नाही तर मिनरल्समुळे सुद्धा, मिनरल्स आवश्यक सुद्धा पाण्यामध्ये, मग ऍडेड मिनरल्स पाण्यामध्ये, बॉटलमध्ये ऍडेड मिनरल्स अध्यक्ष महोदय, खरोखर आपण त्या बॉटल तपासतो काय? BIच्या ज्या नियम आहेत त्या नियमावलीनुसार त्या बॉटलचं आपण जे पॅकेजिंग बॉटल आहे, पॅकेज बॉटल, ते कधी तपासतो अध्यक्ष महोदय? त्याच्यावर खरोखर आपण रेग्युलेटरी ऑथॉरिटी व्यवस्थित आपलं काम करते अध्यक्ष महोदय? नाही करत अध्यक्ष महोदय, कारण यामुळे अतिशय वेगवेगळे विकार जे आहेत ते आपल्या शरीरामध्ये होतात अध्यक्ष महोदय. आपल्या घरामध्ये आजकाल एक हे झालेलं आहे की कोणतंही पाणी आलं का ते RO वॉटर लावायचं, RO सिस्टीम. आता किनले वॉटर आहे, वेगवेगळे आपलं किंजेन वॉटर आहे, आता RO सिस्टीम. सगळ्या लोकांना काय वाटतं अध्यक्ष महोदय की माझ्या घरामध्ये नळाचं येणारं पाणी त्याच्यावर मी RO लावला की मी आता एकदम मला शुद्ध पाणी मिळतं अध्यक्ष महोदय. पण नाही अध्यक्ष महोदय, ह्या ज्या मशीन येतात ह्या मार्केटिंगचा फंडा अध्यक्ष महोदय, यामध्ये याच्यावर रेग्युलेटरी ऑथॉरिटी असली पाहिजे अध्यक्ष महोदय. खरोखर ROचं पाणी तपासलं पाहिजे की त्यामध्ये खरोखर हे जे प्रमाण आहे सगळ्या घटकांचं योग्य आहे की नाही योग्य अध्यक्ष महोदय. जर हे तपासले नाही अध्यक्ष महोदय तर हेल्थ डेंजर मध्ये येते अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे मिनरल डिफिशियन्सी तयार होते अध्यक्ष महोदय. इलेक्ट्रोलाइट बॅलन्स सुद्धा त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय. ROची सिस्टीम ज्या घरांमध्ये जे टीव्हीवर ऍड येतात, हेमा मालिनी आमच्या माननीय खासदार आहेत त्यांची पण एक ऍड येते ROच्या बद्दल, अशा बऱ्याचशा ऍड येतात, हिरो हिरोईनच्या येतात, सगळ्या येतात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय लोक त्याला भोरतात की अरे नाही आपलं पाणी खराब असेल आपण RO सिस्टीम घ्या, ROची हे घ्या अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय त्याचं रेग्युलेटरी ऑथॉरिटी म्हणून त्याचं व्यवस्थित आपण तपासून घ्यायचं. आज काय चालू अध्यक्ष महोदय, BIS मध्ये ब्युरो ऑफ जे आपलं इंडियाचं आहे, जे मानक ठरवतं, जे शुद्धता ठरवते त्यामध्ये, आणि FSSAI मध्ये फूड सिक्युरिटी जे आपलं डिपार्टमेंट आहे त्यांच्यामध्ये चालू अध्यक्ष महोदय. BIS म्हणते पॅकेज ड्रिंकिंग वॉटर जे आहे ते तपासण्याची आवश्यकता नाही, आणि FSSAI म्हणते की आम्ही पाणी जे आहे ते हाय रिस्क मध्ये टाकलेलं, हाय रिस्क पाण्याचा प्रोडक्ट जे आहे ते हाय रिस्क मध्ये आहे, आणि BIS म्हणते पाणी ड्रिंकिंग पॅकेज ड्रिंकिंग वॉटर तपासण्याची आवश्यकता नाही. अध्यक्ष महोदय BISनी हे तपासलंच पाहिजे, पॅकेज ड्रिंकिंग वॉटर रॅन्डमली तपासलं पाहिजे अध्यक्ष महोदय. खरोखर त्या पॅकेज ड्रिंकिंग वॉटर मध्ये आपलं शुद्ध, आपण अध्यक्ष महोदय विधानसभेमध्ये कोणतं पाणी पितो, सगळं बॉटल घेऊनच पाणी पितो ना, कधी त्याची आपण अवेअरनेस घेतला का की खरोखर एखादी बॉटल तपासून बघावी? नाही घेत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय याच्यावर अतिशय महत्व, अतिशय आज बघा मला अभिमान या गोष्टीचा आहे की जल जीवन मिशन आल्यानंतर यामध्ये अतिशय सुधारणा झालेल्या आहेत, क्वालिटीवर सुधारणा झाला अध्यक्ष महोदय. जेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये 50 लॅब होत्या अध्यक्ष महोदय, लॅबॉरेटरी पाणी तपासण्याच्या, आज माझ्या माहितीवर 250च्या जवळपास लॅबॉरेटरी 2.5 वर्षामध्ये आपण स्थापित केल्या, कारण आता याच्यावर आपण लक्ष देतोय. पण अजून अवेअरनेस आणि अजून शासनाचं डिपार्टमेंटचं लक्ष आवश्यक अध्यक्ष महोदय. आज बेंगळुरू शहराला अध्यक्ष महोदय देशामध्ये पहिलं शहर आहे की त्या शहराला BISनी मानांकन दिलेलं आहे, पहिलं शहर आहे की ते BISच्या स्टँडर्डवर ते खरं उतरलेलं शहर पहिलं बेंगळुरू झालं. मुंबई का उतरू शकत नाही अध्यक्ष महोदय, पुणे का होऊ शकत नाही अध्यक्ष महोदय? कोण लक्ष दिलं अध्यक्ष महोदय? नगर विकास डिपार्टमेंट इन्व्हॉल्व असतं, म्हणून फक्त पाणी पुरवठ्याची चर्चा करतात, पाणी पुरवठ्यावर बोललं त्या डिपार्टमेंट असं होत नाही. याशी सगळे डिपार्टमेंट अध्यक्ष महोदय कनेक्टेड आहे, आणि म्हणून या याच्यावर एक
चांगलं धोरण पाणी पुरवठ्याचं आपल्या महाराष्ट्रामध्ये होणे आवश्यक. अध्यक्ष महोदय, मी थोडक्यात संपूर्ण अध्यक्ष महोदय या विषयावर. अध्यक्ष महोदय, मी एवढ्यासाठी याच्यावर हक्कानं बोलू शकतो, अधिकारवाणीनं बोलू शकतो. माझा दावा अध्यक्ष महोदय, दावा नाही पण माझं म्हणणं अध्यक्ष महोदय, तपासूया आपण पुढे. अध्यक्ष महोदय, जळगाव जामोद मतदारसंघ माझा मतदारसंघ. मी प्रयत्नपूर्वक 10 वर्षापासून, कारण माझ्या मतदारसंघ खारपानपट्टा आहे आणि खारपानपट्टा असल्यामुळे कॅडमियम, लीड, मर्क्युरी, TDS हे इतकं हेवी मेटल्स आणि हार्डनेस त्या पाण्यामध्ये होतं. अध्यक्ष महोदय,